Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, please tell me about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Okay, clear है? Okay, thank you. Sound clear है? ठीक है, thank you. Then now start the that's the structure of atom. In the structure of atom, in the last lecture started the quantum numbers and that's a quantum mechanical model. तर त्यामध्ये आपण क्वांटम थेरी पाहिली आणि त्यामध्ये आपण काही क्वेश्चन पण सॉल्व्ह केले. ओके, 2021 चे PYQ सॉल्व्ह केले. नाउ स्टार्ट द ओके, टुडे वी आर गोइंग टू स्टडी द दॅट्स स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स मध्ये अजून एक पार्ट बाकी आहे. म्हणजे स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये 3 पार्ट आहे. तर एका पार्ट मध्ये डिस्कव्हरीज आहे, डिस्कव्हरीज, आणि नंतर काय बोर्स ॲटॉमिक थेरी, बोर्स ॲटॉमिक थेरी. नंबर 2 पार्ट मध्ये क्वांटम थेरी. दिस इज अ क्वांटम थेरी, क्वांटम थेरी. क्वांटम अंडर द क्वांटम थेरी वी आर गोइंग टू स्टडी द क्वांटम थेरी मध्ये आपण काय काय स्टडी केले की त्याच्यामध्ये दॅट्स प्लॅंक्स क्वांटम थेरी, मॅक्स प्लॅंक्स थेरी इज इक्वल टू h म्यू. सेकंड इज अ डी ब्रॉगल इक्वेशन, हेझेनबर्ग अनसर्टनिटी प्रिन्सिपल. नाउ स्टार्ट द आज आपण स्ट्रक्चर ऑफ ॲटम मध्ये नंबर 3 पार्ट पाहणार आहे. तो असणार आहे क्वांटम नंबर्स. क्वांटम नंबर्स, देर आर द 4 क्वांटम नंबर्स. पर्टिक्युलरली 4 क्वांटम नंबर्स कोणता असणार आहे? प्रिन्सिपल क्वांटम नंबर, अझिमुथल क्वांटम नंबर, मॅग्नेटिक क्वांटम नंबर, स्पिन क्वांटम नंबर, above principle, Hund's rule and Pauli's exclusion principle and the n+1 rule. Okay, and isoelectronic species. तर हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. नाउ स्टार्ट द वन बाय वन. तर आपण क्वांटम नंबर स्टडी करणार आहोत. ओके, सिलेक्टेड MCQs हो घेणार आहे आपण, देणार आहे तुम्हाला. हो, नाही मराठीचं काही प्रॉब्लेम नाही, इमर्जन्सी बारकोडचा काही प्रॉब्लेम नाही. येणार आहे रिझल्ट आपला उद्या दुपारी 1 वाजता रिझल्ट येणार आहे. ओके, वेबसाईट चेक करा आपण. हो, देन नाउ स्टार्ट द ओके क्वांटम नंबर्स. मी ओके सुरुवातीला तुम्हाला काही क्वांटम नंबरचं सिनॉप्सिस नोट करून देईन. ओके, दॅट्स नंबर 1 स्टार्टेड ॲज द सिनॉप्सिस ऑफ द क्वांटम नंबर्स. तर प्लीज नोट करून घ्या आपण. अंडरस्टूड एव्हरीवन? हा, डेली आपण प्रयत्न करू घ्यायचा, शुअर. हो, okay, now start the quantum numbers. Quantum numbers. The quantum numbers was okay. Generally, it is obtained by solving the Schrodinger equation. By solving Schrodinger. By Schrodinger equation. Generally wave equation असं म्हणतात त्याला. This is the wave equation. By solving the Schrodinger wave equation. Okay, understood? Then आता हे wave equation काय असणार आहे हे मी सांगतो आपल्याला. That's a Schrodinger by solving the Schrodinger wave equation. मग quantum numbers are of the that's a particular the 4 types. तर quantum number 4 types आहे. ओके, देन दॅट्स क्वांटम नंबर्स मध्ये नंबर 1 क्वांटम नंबर आहे प्रिन्सिपल क्वांटम नंबर. प्रिन्सिपल क्वांटम नंबर. प्रिन्सिपल क्वांटम नंबर काय सांगणार आहे? दॅट्स प्रिन्सिपल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज काय असतात? n. मग प्रिन्सिपल क्वांटम नंबर हॅज अ व्हॅल्यू 1 2 3 4 अँड सो ऑन. प्रिन्सिपल क्वांटम नंबर हॅज अ व्हॅल्यू 1 2 3 4. ओके, आता लेक्चर कधी घेणार आपण?
काय सांगताय आपण सर 2021? हॅलो, लेक्चर झाल्यानंतर सांगा ना प्लीज, ॲट द एंड. हो, सुरुवातीला आपण लेक्चर घेऊ, मग नंतर बोलू आपण, चालेल? हां, मग तुम्हाला आता हे सॉल्युशन पाहिजे की नाही, सोल्युशन तुम्हाला, किंवा सिनॉप्सिस पाहिजे की नाही? हो, बोलू आपण त्याबद्दल सर्व. हो. देन प्रिन्सिपल क्वांटम नंबर हॅज अ व्हॅल्यू. प्रिन्सिपल क्वांटम नंबरचे व्हॅल्यू 1 2 3 4 असणार आहे. मग थोडक्यात हा जो ॲटम असणार, पहा ॲटम, दिस इज द न्यूक्लियस, आणि ॲटम मध्ये ह्या वेगवेगळ्या सेल असणार, दिस इज द सेल. गेट इट? आणि ह्या सेलचा नंबर म्हणजे काय? दॅट्स अ प्रिन्सिपल क्वांटम नंबर. मग थोडक्यात देअरफॉर n इज इक्वल टू 1, n इज इक्वल टू 1 म्हणजे कोणती सेल? K. n इज इक्वल टू 2 L, n इज इक्वल टू 3 M, आणि n इज इक्वल टू 4 N सेल. मग यामध्ये प्रिन्सिपल क्वांटम नंबर काय सांगणार आहे? दिस इज द नंबर ऑफ सेल. मग याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स किती असतात? तर इलेक्ट्रॉन्स असतात n स्क्वेअर एवढे इलेक्ट्रॉन्स. दिस इज n, ओके, ट्वाइस n स्क्वेअर एवढे इलेक्ट्रॉन्स असतात. हा, लक्ष द्या, इलेक्ट्रॉन्स ट्वाइस n स्क्वेअर एवढे. म्हणजे एक नंबर सेलमध्ये किती असेल? 2. 2 नंबर सेलमध्ये 2 इंटू दॅट्स 2 स्क्वेअर किती असेल? दॅट्स 8. नंबर 3 मध्ये 18. नंबर 4 मध्ये 32 अँड सो ऑन. गेट इट? देन दिस इज अ प्रिन्सिपल क्वांटम नंबर. आणि जेवढा प्रिन्सिपल क्वांटम नंबर इन्क्रीज असेल तेवढा काय असणार आहे? साईज ऑफ ॲटम बिग असणार आहे, आणि एनर्जी काय असणार आहे? हायर असणार आहे. एनर्जी ऑफ ॲटम इन्क्रीजिंग with increasing energy cell energy levels. This is the principal quantum number having only positive integer numbers. फक्त पॉझिटिव्ह इंटिजर नंबरच व्हॅल्यू असणार आहे. 2 नंबर असणार आहे. मग याच्यामध्ये प्रिन्सिपल क्वांटम नंबर नंतर आपण पाहणार आहे अझिमुथल क्वांटम नंबर. अझिमुथल क्वांटम नंबर. मग अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू काय असणार आहे? तर अझिमुथल क्वांटम नंबर हॅज अ सिम्बॉल L. मग अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू डिपेंड्स ऑन प्रिन्सिपल क्वांटम नंबर. देअरफॉर द अझिमुथल क्वांटम नंबर L हॅज अ व्हॅल्यू दॅट्स 0 to n-1 व्हॅल्यू. 0 to n-1. Azimuthal quantum number values depend on principal quantum number value, and therefore for n values there are the L has the 0 to n-1 value. For example, मी इथे example note करेन. This is the for example, n is equal to 1 असेल, then L is equal to how much value? n-1, 0 value. Get it? Next, मग n is equal to, आता L is equal to 0 असेल ना, तर this is known as a S subcell. ती काय असेल? S असेल. मग n is equal to 2 असेल, तर L is equal to how much? It has a 0 and 1 values. 0 and 1. Get it? And then n is equal to 3 असेल, तर L is equal to how much value? 0, 1, 2. And if n is equal to 4 values, then L is equal to 0, 1, 2 and 3 values. Get it? म्हणजे जेवढा प्रिन्सिपल क्वांटम नंबर आहे तेवढ्या काय असणार? त्याच्या व्हॅल्यूज असणार आहे. आता एक लक्ष द्या सर्वांनी, इम्पॉर्टंट गोष्ट काय की L इज इक्वल टू व्हॅल्यूज आहे. मग ह्या L म्हणजे काय सांगतात? सबसेल, म्हणजे दॅट्स अ सबसेलच्या व्हॅल्यूज आहे ह्या. मग इफ जर का मी असं म्हटलं मेक अ टेबल, L इज इक्वल टू व्हॅल्यूज काय? मग L इज इक्वल टू जर का 0, 1, 2 आणि 3 व्हॅल्यूज आहे, तर L इज इक्वल टू 0 असेल, दिस इज अ S subcell. S subcell. L is equal to 1, this is a P subcell. This is a P subcell. L is equal to 2, D subcell. And L is equal to 3, this is the F subcell. F subcell. Okay, this is a make a table. याचा एक टेबल बनवू आपण. हा टेबल इम्पॉर्टंट आहे, हा लक्ष द्या. This is the important table. Then मग S म्हणजे काय असणार आहे? S is a spherical. S is a spherical in shape. P is a principal. D diffuse आणि F fundamental. म्हणजे आता हे जे मी वर्ड सांगितले तुम्हाला, S म्हणजे काय? स्पेरिकल. तर S ऑर्बिटल ऑलवेज स्पेरिकल इन शेप असणार आहे. ओके, इट हॅज अ नो डिरेक्शन. दिस इज डिरेक्शनलेस. गेट इट? इट हॅज नो डिरेक्शन, known as S orbital. P is a principal. Principal axis किती असतात? 3. त्यामुळे P चे ऑर्बिटल Px, Py, Pz. D म्हणजे काय? डिफ्यूज.
मग डिफ्यूज म्हणजे कसं, डबल डंबेल शेप. मग डबल डंबेल शेप dxy, dxz, dyz, dx² - y², dz². F orbital is a fundamental. It has a 7 fundamental orbitals. Get it? त्याचे किती आहे, 7 फॉर्म. ओके, दॅट्स अ फंडामेंटल ऑर्बिटल आहे. त्यांचा शेप कॉम्प्लिकेटेड आहे. गेट इट? तुमच्या सिलेबसमध्ये नाही येतो, पण तुम्हाला एस, पी आणि डी पर्यंत माहित पाहिजे. तर मला सांगा, सुरुवातीला तुम्हाला प्रिन्सिपल आणि अझिमुथल क्वांटम नंबर समजले का? याचा अर्थ पाहता इथे मी नोट करेन ह्या डायग्राम मध्ये. Therefore the S is n is equal to 1 म्हणजे कोणती असेल, S सबसेल. n is equal to 2 काय असेल, S आणि P. n is equal to 3 काय असेल, S, P आणि D. n is equal to 4 किती असेल, S, P, D आणि F. गेट इट? मग आता यांचं नोटेशन कसं करायचं, 1S, 2S, 2P, 3S, 3P, 3D, 4S, 4P, 4D and 4F. Understood? So this is the notation of the subcell. ह्या सबसेलचं नोटेशन आहे. अंडरस्टूड एव्हरीवन? हो, बरोबर. ह्या चॅप्टर मध्ये ऑल क्वांटम नंबर्स इम्पॉर्टंट आहे. करेक्ट आहे मीरा? हो, हे करेक्ट आहे की या चॅप्टर मध्ये क्वांटम नंबर्स इम्पॉर्टंट आहे आणि नंतर क्वांटम थेअरी आहे. क्वांटम थेअरीचे क्वेश्चन घेतलेत मी. तर अंडरस्टूड एव्हरीवन? देन नाउ स्टार्ट द नेक्स्ट क्वांटम नंबर. तर अझिमुथल क्वांटम नंबर, प्रिन्सिपल क्वांटम नंबर अंडरस्टूड. देन नाउ स्टार्ट द that's a magnetic quantum number. Magnetic quantum number. Magnetic quantum number has a symbol m. L पण म्हणतात ml. ठीक आहे, ml नोट करेन मी. Magnetic quantum number has a symbol ml. मग आता काय असणार आहे, for each value of L, for each value of L, ml म्हणजे काय, magnetic quantum number has -L up to -0 up to +L values. हो, हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. काय नोट केलंय पहा मी, फॉर इच व्हॅल्यू ऑफ L. मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू कशावर डिपेंड असतात, मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू ह्या अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूवर डिपेंड असतात. मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज ह्या अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूजवर डिपेंड असतात. फॉर इच व्हॅल्यू ऑफ L म्हणजे अझिमुथलच्या प्रत्येक क्वांटम, ओके, अझिमुथल क्वांटम नंबरच्या प्रत्येक व्हॅल्यूला मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज किती असतात, -L to +L including 0. Get it? -L to +L including 0. मग therefore आता मी एक्झाम्पल नोट करेन. एक्झाम्पल मग जर का L is equal to 0 असेल, L is equal to 0, तर M is equal to काय असेल, ML is equal to 0. मग ML is equal to 0 म्हणजे ओनली वन ना, ओनली वन, देयर इज नो रोटेशन, दॅट्स ओरिएंटेशन. मग त्याचं ऑर्बिटल किती असेल, एकच. बरोबर. आणि हे कोणती सबसेल, L is equal to 0 म्हणजे कोणती आली, S सबसेल. दिस इज द S. मग सेम ॲज इट इज मी एक्सप्लेन करणार आहे. L is equal to जर का 1 असेल तर ML is equal to काय असेल, -1 0 +1. मग आता -1 0 +1 म्हणजे किती ऑर्बिटल झाले, 3. मग इट हॅज 3 ऑर्बिटल्स. गेट इट? आणि हा लेफ्ट साइडचा कोण आहे, -1, मिडल वन 0 अँड दिस इज +1. अंडरस्टूड? ही कोणती सबसेल झाली, P सबसेल. दिस इज द P सबसेल, कारण L is equal to 1 म्हणजे P सबसेल. नेक्स्ट L is equal to 2 असेल, दॅट इज D ना, D सबसेल. मग ML is equal to, ML च्या व्हॅल्यूज किती असतात, -2 -1 0 +1 +2. How many values? 5. So the how many orbitals? 5 orbitals. 1 2 3 4 5. 5 किती, कोणतं ऑर्बिटल्स, D ऑर्बिटल. दिस इज द ऑर्बिटल्स. गेट इट? and then L is equal to 3, that's a F subcell. It has the values. ML च्या व्हॅल्यूज किती असणार आहे,
-3, -2, -1, 0, +1, +2 and +3. How many values total? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. So it has a 7 orbitals. 7 orbitals. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Get it? So this is the s orbital, this is p orbital, this is d orbital and this is f orbital. s orbital किती? Only 1. मग आता s ऑर्बिटल मध्ये जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन किती भरायचे? तर एक इलेक्ट्रॉन कसा असेल? अनपेयर्ड. दुसरा कसा? पेयर्ड. इथे पण 1, 2, 3, 4, 5, 6. जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन? 6 इलेक्ट्रॉन. इथे किती इलेक्ट्रॉन? 2. डी मध्ये किती भरायचे आता? 1, 2, 3, 4, 5. काय आले? हाफ फिल्ड झालं ना, बरोबर का? डिजनरेट ऑर्बिटल आहे. डिजनरेट म्हणजे काय? इक्वल एनर्जीज आहे. dxy, dxz, dy, ओके, yz, dx² - y² and the dz². इक्वल एनर्जी. हाफ फिल्ड झालं. आता पेअरिंग 6, 7, 8, 9, 10. मॅक्झिमम 10 इलेक्ट्रॉन्स. हे कोण आहे? दॅट्स एफ ऑर्बिटल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. हाफ फिल्ड. 8, 9, 10, 11, 12, 13, 14. That's a completely filled. 14 electron maximum. Understood? And this is a s orbital म्हणजे काय? It has no orientation. Zero orientation. Only one orientation. Only one orientation, that's a spherical in shape. Okay, that's why we have to written here the S stand for spherical. Spherical. नेक्स्ट याच्यानंतर काय नोट करतो आपण? प्रिन्सिपल. दिस इज पी स्टँड फॉर प्रिन्सिपल. प्रिन्सिपल. डी स्टँड फॉर डिफ्यूज. डी स्टँड फॉर डिफ्यूज आणि एफ स्टँड फॉर फंडामेंटल. दिस इज फंडामेंटल. एफ म्हणजे काय? एफ इज अ फंडामेंटल. बरोबर? हा सांगा क्वेश्चन काय आपला? हाँ, F is a fundamental. F is a fundamental. D is a diffuse. P is a principal and S is a spherical. Understood everyone? तो हे नोट करून घ्या प्लीज, हे इम्पॉर्टंट आहे. S stand for spherical. This is a spherical. S orbital spherical. P principal. D diffuse and F is a fundamental. अंडरस्टूड. मॅक्झिमम इलेक्ट्रॉन किती असतात? L इज इक्वल टू 0 मध्ये. L इज इक्वल टू 0, दॅट्स ml. ओके, ml इज इक्वल टू 0. इट हॅज अ मॅक्झिमम 2 इलेक्ट्रॉन विथ अपोजिट स्पिन. अपोजिट स्पिन म्हणजे काय? एक प्लस हाफ असेल, दुसरी मायनस हाफ असेल. म्हणजे इलेक्ट्रॉन कसा असेल? पेअर्ड मध्ये. अनपेअर्ड किती असेल? 1 आणि दुसरा कसा असेल? पेअर्ड अप. ओके. Then principal. Next is the diffuse and next is the fundamental. Understood everyone? So this is the 2 electrons, 6 electron, 10 electron and the 14 electrons. Okay. So this is the with respect to magnetic quantum numbers. Understood everyone? So please reply with your answer. That's a magnetic quantum number. Understood? तर मला सांग, मॅग्नेटिक क्वांटम नंबर समजलाय का आता? यापेक्षा सोपा मॅग्नेटिक क्वांटम नंबर काहीच नसेल. बरोबर? म्हणजे मॅग्नेटिक क्वांटम नंबरचे व्हॅल्यू कशावर डिपेंड असतात? अझिमुथल क्वांटम नंबरवर. आणि अझिमुथल क्वांटम नंबरचे व्हॅल्यू कशावर डिपेंड असतात? प्रिन्सिपल क्वांटम नंबरवर. अंडरस्टूड एव्हरीवन? तर दिस इज द प्रिन्सिपल क्वांटम नंबर, अझिमुथल क्वांटम नंबर, मॅग्नेटिक क्वांटम नंबर, and then now start the spin quantum number. Then understood everyone? Then spin quantum number. Next is the spin quantum number. Then spin quantum number, it has only two values. स्पिन क्वांटम नंबरच्या दोनच व्हॅल्यू असतात. एक तर असेल प्लस हाफ और मायनस हाफ और मायनस हाफ. स्पिन क्वांटम नंबर हॅज ओनली वन व्हॅल्यू. ओके, ओनली वन व्हॅल्यू. एक तर प्लस हाफ असेल किंवा मायनस हाफ असेल.
समजा फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रॉन जर का मी म्हटलं की फक्त असा सिंगल इलेक्ट्रॉन आहे तर तो ऑलवेज प्लस हाफ असेल, ऑलवेज, दिस इज ऑलवेज प्लस हाफ, ऑलवेज प्लस हाफ असेल. आणि हा जो इलेक्ट्रॉन आहे पेअरिंग झाल्यानंतर तो कसा असेल, मायनस हाफ असेल. म्हणजे जर का सिंगल इलेक्ट्रॉन असेल, सिंगल, दिस इज सिंगल इलेक्ट्रॉन, तर तो ऑलवेज प्लस हाफ असतो, ऑलवेज प्लस हाफ. आणि इलेक्ट्रॉन पेअर्ड अप झाल्यानंतर जो सेकंड असेल तो मायनस हाफ असणार आहे. बरोबर, सिंगल इलेक्ट्रॉन इज ऑलवेज प्लस हाफ and if electron is paired up then coming second electron should be a minus half, that's anti-clockwise. So this is the clockwise, this is the clockwise spin, त्याला clockwise spin असं म्हणायचं and it is known as anti-clockwise spin, anti-clockwise spin. Understood? This is the clockwise spin, this is the anti-clockwise spin. म्हणजे इलेक्ट्रॉन, ओके, इलेक्ट्रॉन मस्त, इलेक्ट्रॉन काय करणार आहे, ॲटमच्या अराउंड, ओके, दॅट्स मुव्हिंग होणार आहे ना. म्हणजे इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व अराउंड द न्यूक्लियस ॲज वेल ॲज अराउंड इट सेल्फ, अँड इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व अराउंड इट सेल्फ नोन ॲज अ गायरोस्कोपिक मोशन. ती इलेक्ट्रॉनची गायरोस्कोपिक मोशन असेल. मग ती गायरोस्कोपिक मोशन इट मे बी प्लस हाफ और मायनस हाफ. गेट इट? म्हणजे इलेक्ट्रॉन स्वतःभोवती कसा फिरणार आहे, एक तर क्लॉकवाईज फिरणार आहे किंवा अँटी क्लॉकवाईज. इट हॅज अ टू स्पिन्स. गेट इट? अंडरस्टूड? म्हणजे स्पिन क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज काय, स्पिन क्वांटम नंबर कशाने सांगतात, स्मॉल एस. स्पिन क्वांटम नंबर स्मॉल एस, आयदर द प्लस हाफ और मायनस हाफ, दोन्ही व्हॅल्यूज नसतात. लक्ष द्या. मी जर का मी आता असं ड्रॉ केलं, समजा हे ऑर्बिटल आहे, दोन्ही इलेक्ट्रॉन प्लस हाफ आहे का, नाही, हे रॉंग आहे, दिस इज रॉंग. दोन्ही इलेक्ट्रॉन, समजा मी असं नोट केलं, हे इलेक्ट्रॉन, पहिला इलेक्ट्रॉन दॅट्स अँटी क्लॉकवाईज. गेट इट? म्हणजे दॅट्स अ क्लॉकवाईज. दुसरा इलेक्ट्रॉन पण जर का मी क्लॉकवाईज ड्रॉ केलाय, किंवा मी असं ड्रॉ करेन की फर्स्ट इलेक्ट्रॉन अँटी क्लॉकवाईज, असं पहिला इलेक्ट्रॉन अँटी क्लॉकवाईज आणि दुसरा क्लॉकवाईज. बरोबर, हे पण रॉंग आहे, दिस इज रॉंग. तर फर्स्ट इलेक्ट्रॉन काय असणार आहे, ऑलवेज क्लॉकवाईज अँड सेकंड इज अ अँटी क्लॉकवाईज. दोन्ही इलेक्ट्रॉन अँटी क्लॉकवाईज असतील का, असे इलेक्ट्रॉन असतील, नाही, हे पण रॉंग आहे. अंडरस्टूड इवन? म्हणजे स्पिन क्वांटम नंबर मध्ये दॅट्स अनपेड इलेक्ट्रॉन मस्ट बी अ क्लॉकवाईज स्पिन प्लस हाफ, आणि सेकंड इलेक्ट्रॉन काय असणार आहे, मायनस हाफ, अँटी क्लॉकवाईज स्पिन. अंडरस्टूड इवन? तर दिस इज रिलेटेड टू द क्वांटम नंबर्स. त्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहे एनर्जी ऑफ सेल, एनर्जी ऑफ ऑर्बिटल्स किंवा सेल्स म्हणा. ठीक आहे, ऑर्बिटल आणि सेल्स मध्ये आपण पाहणार आहे. तर एनर्जी ऑफ ऑर्बिटल अकॉर्डिंग टू एन प्लस एल रूल, एन प्लस एल रूल. हा एन प्लस एल रूल सांगतात अबाव प्रिन्सिपल, अबाव प्रिन्सिपल. मग आता हे अबाव प्रिन्सिपल्स आहे, एन प्लस एन रूल, हे काय सांगतात पहा. तर इलेक्ट्रॉन्स आर फील्ड अकॉर्डिंग टू देअर इंक्रीजिंग एन प्लस एल व्हॅल्यूज. n is a principal quantum number, l is a azimuthal, okay, azimuthal quantum number values. n plus l व्हॅल्यू ज्याची जास्त असेल त्याची एनर्जी काय असणार आहे, जास्त असणार आहे. मग देअरफॉर, मग आता इलेक्ट्रॉन मी भरताना कसे भरणार आहे पहा, आता लक्ष द्या सर्वांनी दे. तर मी डायरेक्ट मी असं झिगझॅग लाईन काहीतरी ड्रॉ केलं असेल, बरोबर, पण त्यापेक्षा पण सोपं सांगेन मी तुम्हाला. ते कसं असणार आहे, तर दिस इज अ 1s2, दिस इज अ 2s2, नेक्स्ट इज अ 2p6, दिस इज अ 3s2. लक्ष द्या मी कसं ड्रॉ करतोय पहा. दिस इज अ 3p6, 4s2, 4p6, that's a 3d. Next is the 5s2, 5p6. This is the 4d10. Next is the 6s2, 6p6, 4f14, 5d10, 7s2, 7p6,
5F14 6D10. Okay, understood? Then ओके, नोट डाऊन एव्हरीवन. हां, आता पहा इलेक्ट्रॉन कसे भरतात. 1s2 2s2 2p6. बरोबर. हा दिस इज द फर्स्ट पिरियड. आता हे जे नोट केलं ना मी, तर दिस इज द पिरियड नंबर. दिस इज द पिरियड. मग हा पिरियड किती 1, हा पिरियड 2 3 4 5 6 7. तर दिस इज द पिरियड्स. बरोबर. पिरियड टेबलमध्ये पिरियड्स आहे. मग पिरियड 1 कसा भरतो 1s2 मध्ये. हो, नंबर 1 पिरियड 1s2, नंबर 2 मध्ये 2s2 2p6, त्यानंतर नंबर 3 3s2 3p6, 4s2 3d10 4p6. म्हणजे आता 4s आणि 4p यांच्या अगोदर कोण भरणार आहे. दॅट्स 3d10 सुरुवातीला भरणार आहे ॲज कम्पेअर टू 4p. कसं पाहता मला सांगा n+l रूल. n+l रूल काय सांगतो तर 3d. मग 3d ची n+l व्हॅल्यू किती असणार आहे. n+l व्हॅल्यू म्हणजे हा नंबर 3 दॅट्स 3 प्लस l व्हॅल्यू d साठी किती असते आपण शोधू ना आता की समजा l इज इक्वल टू 0 1 2 3 म्हणजे दिस इज s p d आणि f. बरोबर. मग d साठी l ची व्हॅल्यू किती असते 2. किती झाले 5. आता त्यानंतर कोण आहे 4p. बरोबर 4p. मग 4p मध्ये 4 प्लस p साठी व्हॅल्यू किती 1, हे पण 5 झाले. मग आता n+l व्हॅल्यू इक्वल असेल तर त्याच्यामध्ये ज्याची n व्हॅल्यू कमी असेल n व्हॅल्यू किती 3, याची किती 4. मग 4p ची एनर्जी जास्त असेल कोणापेक्षा 3d पेक्षा. ओके, कारण त्याची n+l व्हॅल्यू इक्वल आली पण प्रिन्सिपल क्वांटम नंबर जास्त आहे ना. मग ज्याचा प्रिन्सिपल क्वांटम नंबर व्हॅल्यू जास्त त्याची एनर्जी पण जास्त. म्हणजे नाही सॉरी हे उलट झालंय, असं पाहिजे. हां 4p ची एनर्जी जास्त पाहिजे ॲज कम्पेअर टू 3d पेक्षा. बरोबर का. हां म्हणजे सुरुवातीला कोण भरणार आहे लोअर एनर्जी ऑर्बिटल. मग लोअर कोण आहे 3d आणि हायर कोण आहे 4p अकॉर्डिंग टू n+l रूल. गेट इट. तर हे एक इम्पॉर्टंट आहे. सर्वांना समजलं का हे. देन त्यानंतर आता यामध्ये अजून एक पार्ट कोणता इम्पॉर्टंट आहे पहा. तर हे सर्व जे इलेक्ट्रॉन्स आहे ना, हे इलेक्ट्रॉन तुम्हाला ॲड करता आले पाहिजे. म्हणजे कसे पाहता की हा जो 1 नंबरचा पिरियड आहे त्यात किती 2 इलेक्ट्रॉन ना. 2 नंबरमध्ये किती 8, नंबर 3 मध्ये 8, नंतर किती 18, त्यानंतर 18 अगेन 32 आणि अगेन 32. म्हणजे हा फर्स्ट नंबर किती 2 ना, दिस इज 2. बरोबर का. नंतर सेकंड नंबर किती होणार आहे 10, नंबर 13 किती 18 ना 18, त्यानंतर किती होणार आहे 32 नाही 36, त्यानंतर किती होणार आहे 54. बरोबर. आणि त्यानंतर किती असेल 86 आणि सर्वात शेवटी किती असेल 118. बरोबर. मग आता तुम्ही ज्यावेळेस असं एलिमेंट भरत जाणार आहे 1s2 2s2 2p6 3s2. बरोबर का. हा विचार करायचा. आणि हा 2 म्हणजे कोण असणार आहे हेलियम. दिस इज द हेलियम. 10 म्हणजे न्यूऑन हेलियम, त्यानंतर आर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन, दिस इज अ रेडॉन. बरोबर. आणि हा 118 आहे. अजून नाही 118 पर्यंत गेलो आपण, पण हे माहित पाहिजे तुम्हाला. अंडरस्टूड एव्हरीवन. मला सांगायला समजलंय का एनर्जी ऑफ ऑर्बिटल n+l रूल अबाव प्रिन्सिपल. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज इझी. तर हा एक पार्ट इझी आहे. ओके. देन आता यामध्ये पहा मी टेक्स्ट तुम्हाला सिनॉप्सिस नोट दाखवेन की सिनॉप्सिस नोटमध्ये इम्पॉर्टंट काय आहे आणि तुम्ही काय काय करणार आहे पहा इम्पॉर्टंट त्यामध्ये. ठीक आहे. हां याच्यामध्ये क्वांटम मेकॅनिकल मॉडेल ऑफ ॲटम आहे. ठीक आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे पहा. तर ॲक्च्युली आता मी इम्पॉर्टंट पॉईंट नोट करून देईन. तर हे जे दॅट्स
quantum mechanical model quantum number was discovered by the that's a Schrodinger equation. Okay, Schrodinger and the Werner Heisenberg. फक्त Schrodinger नाव लक्षात ठेवा. आहे क्वांटम बेस्ड ऑन द वेव्ह मोशन्स. ओके, हे काही इम्पॉर्टंट नाही. हे स्कॉडिंजर इक्वेशन आहे ना, हे नोट करा आपण. हो, वेव्ह इक्वेशन हे विचारतील तुम्हाला, वेव्ह इक्वेशन्स. ओके, हे जनरल जस्ट फक्त आयडेंटिफाय म्हणून विचारू शकतात, पण इवन हे पण एवढे अवघड क्वेश्चन एक्सपेक्टेड नाही तुम्हाला. हो, त्यानंतर काय अजून, दॅट्स नेक्स्ट इज द ओके एच कॅप म्हणजे काय, दॅट्स हेल्मेटोनियन साय म्हणतात त्याला. आणि त्यानंतर काय अजून साय. ठीक आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा. दिस इज अ फंक्शन, हे एक फंक्शन आहे, ऑपरेटर आहे हा. दिस इज मॅथमॅटिकल ऑपरेटर. तसं त्यांनी नोट केलंय, स्कॉडिंजर इक्वेशन इज बियॉन्ड द स्कोप ऑफ दिस बुक. ओके, नंतर स्कॉडिंजर इक्वेशन, तर इथे एक नोट केलंय पहा त्यांनी, अ सेट ऑफ द ओके दॅट्स द व्हॅल्यूज ऑफ द पॉसिबल एनर्जी व्हॅल्यूज अँड वेव्ह फंक्शन साय आर ऑब्टेन. द नॅचरल कॉन्सिक्वेन्स इज अ सेट ऑफ द 3 क्वांटम नंबर्स. बरोबर आहे. म्हणजे स्कॉडिंजर इक्वेशनने 3 क्वांटम नंबर मिळतात. 3 कोणते, प्रिन्सिपल, अझिमुथल, मॅग्नेटिक. स्पिन नाही मिळत, लक्ष द्या. प्रिन्सिपल, अझिमुथल, मॅग्नेटिक आणि दॅट्स नोन ॲज अझिमुथल अँड द मॅग्नेटिक क्वांटम नंबर. 3च क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज हे पाहिजे, 3. स्पिन क्वांटम नंबर मिळत नाही, फक्त 3 क्वांटम नंबर मिळतात. कशाने, स्कॉडिंजर इक्वेशननी. लक्षात ठेवा, हा क्वेश्चन नीटला पण विचारलाय. बरोबर, म्हणजे द सोल्युशन ऑफ स्कॉडिंजर वेव्ह इक्वेशन लीड्स टू द 3 क्वांटम नंबर्स. ठीक आहे, हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज IMP. मग एक कोणता राहतो, दॅट्स अ स्पिन क्वांटम नंबर ना. मग स्पिन क्वांटम नंबर कोणी शोधून काढलाय, दॅट्स जॉर्ज अनहर्ट आणि दॅट्स गोल्डस्मिथ. यांचं नाव लक्षात ठेवा. 4th क्वांटम नंबर, इलेक्ट्रॉन स्पिन क्वांटम नंबर, तर हे नाव लक्षात ठेवा. तर दिस इज इम्पॉर्टंट. Spin quantum number is not obtained from Schrodinger equation. Spin quantum number was discovered by the Goldsmith. ठीक आहे, लक्षात राहील सर्वांना. देन आणि त्यानंतर साय स्क्वेअर एक आहे पहा. दिस इज साय स्क्वेअर. साय स्क्वेअर म्हणजे काय, द प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग इलेक्ट्रॉन. हे लक्षात ठेवा. द प्रोबॅबिलिटी ऑफ फाइंडिंग अँड इलेक्ट्रॉन म्हणजे कोण, साय स्क्वेअर. दिस इज साय स्क्वेअर. ठीक आहे, म्हणजे हे तुम्हाला असं विचारतील. पुढे ॲटॉमिक ऑर्बिटल अँड क्वांटम नंबर्स. तर ॲटॉमिक ऑर्बिटल्समध्ये वेव्ह फंक्शन्स हे ॲटॉमिक ऑर्बिटल्स साय हे नाही तुम्हाला काय विचारणार. हा, पण पहा हे ऑर्बिटल डिफरंट इन साइज शेप विथ रिस्पेक्ट टू द न्यूक्लियस. बरोबर, ठीक आहे. त्यानंतर अजून पार्ट यामध्ये इम्पॉर्टंट, राईट साईडला. हां, प्रिन्सिपल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज. हां, पॉझिटिव्ह इंटिजर व्हॅल्यू असतात. पॉझिटिव्ह इंटिजर व्हॅल्यू. प्रिन्सिपल क्वांटम नंबर हॅज अ पॉझिटिव्ह इंटिजर व्हॅल्यू. ओके, आणि त्याचा नंबर किती, 1 2 3 4. बरोबर. आणि जर का ॲटॉमिक ऑर्बिटल हॅव्हिंग द सेम व्हॅल्यू ऑफ n बिलॉंग टू द सेम सेल. बरोबर, सेम सेल. आणि त्यानंतर प्रत्येक ॲटॉमिक द नंबर ऑफ अलाउड ऑर्बिटल्स किती असतात, तर n² एवढे ऑर्बिटल्स असतात. लक्षात ठेवा, n² एवढे काय असतात, ऑर्बिटल. हाऊ मेनी नंबर ऑफ ऑर्बिटल्स, n² इज द नंबर ऑफ ऑर्बिटल्स. हे तुम्हाला फॉर्म्युल्यामध्ये विचारतील कॅल्क्युलेशनला. ओके, देन त्यानंतरचे नंबर सेल हे काही इम्पॉर्टंट नाही. आता यामध्ये हा एक इम्पॉर्टंट कॉलम आहे n²चा. दिस इज अलाउडेड नंबर ऑफ ऑर्बिटल्स. बरोबर, आणि दिस इज द प्रिन्सिपल क्वांटम नंबर. ते लक्षात ठेवा. आणि साईज ऑफ सेल काय होते, इन्क्रीज होते. ठीक आहे, तुम्हाला हे विचारतील की किती सेल म्हणजे किती ऑर्बिटल्स असतात. गेट इट, n इज इक्वल टू 1, n इज इक्वल टू 2. देन इन्क्रीज द डिस्टन्स फ्रॉम द न्यूक्लियस, म्हणजे साईज इन्क्रीज होणार आहे. बघ, साईज ऑफ सेल इन्क्रीजेस अँड ऑल्सो एनर्जी इन्क्रीजेस. ओके, तर हे एक लक्षात ठेवा आपण. आणि त्यानंतर इथे एक नोट केलंय पहा त्यांनी की एनर्जी ऑफ ऑर्बिटल्स. The energy of orbital in the case of multi-electron atom, energy of orbital depends on 2 quantum numbers, n and l. Okay, this is important. म्हणजे एनर्जी ऑफ ऑर्बिटल कशावर डिपेंड असतात, 2 यांच्यावर असतात. ओके, 2 क्वांटम नंबर कोणते, स्पिन आणि प्रिन्सिपल आणि अझिमुथल. द अझिमुथल क्वांटम नंबर व्हॅल्यू जे असतात l, त्याला सबसिडरी क्वांटम नंबर असं पण म्हणतात. नंबर पाहिजे इथे
ओके, स्पेलिंग मिस्टेक झालंय. सबसिडरी क्वांटम नंबर अझिमुथल. ठीक आहे. त्यानंतर काय मेन्शन केले त्यांनी, एल म्हणजे एन हॅव द डिफरंट व्हॅल्यूज. द नंबर ऑफ सबसेल, हां हे नंबर इम्पॉर्टंट आहे. द नंबर ऑफ सबसेल्स इन अ सेल इज इक्वल टू एन. गेट इट, म्हणजे किती सबसेल असतात तर एन नंबरच्या सबसेल असतात. गेट इट, अंडरस्टूड एव्हरीवन. आणि त्याच्या व्हॅल्यूज कशा असतात पहा. द व्हॅल्यू ऑफ एल रेंज फ्रॉम 0 टू n-1. हे एक इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज हे एक नोट करा आपण. व्हॅल्यू ऑफ एल काय असतात. आणि यानंतर दॅट्स मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज. मग मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू काय असणार आहे. मॅग्नेटिक क्वांटम नंबर सिम्बॉल ml. देन इट हॅज द व्हॅल्यूज. बरोबर, एनी सबसेल इट हॅज ट्वाइस एल प्लस 1 व्हॅल्यूज. बरोबर, दिस इज इम्पॉर्टंट. ट्वाइस एल प्लस 1 व्हॅल्यू. सबसेलसाठी किती, ट्वाइस एल प्लस 1 व्हॅल्यू. व्हॅल्यू काय असतात, -l टू 0 2 प्लस एल. बरोबर, -l टू 0 2 प्लस एल. अंडरस्टूड इवन. आणि यस सबसेल हॅज ओनली 1 ऑर्बिटल. बरोबर की नाही, आता सांगितलं मी. यस म्हणजे स्फेरिकल, ओनली 1 ऑर्बिटल असतात. अँड पी सबसेल कंटेन्स 3 ऑर्बिटल्स. ओके, तर हे एक इम्पॉर्टंट आहे. आणि प्रत्येक सेलमध्ये नंबर ऑफ ऑर्बिटल्स, टोटल नंबर ऑफ ऑर्बिटल्स किती असतात, n² एवढे ऑर्बिटल्स असतात. टोटल नंबर ऑफ ऑर्बिटल्स किती असणार आहे, n². हो, घ्यायचेत, क्वेश्चन घ्यायचेत, पण हे तर समजलं पाहिजे ना तुम्हाला. नाही, हा चॅप्टर हार्ड नाही आहे देवश्री, सोपा आहे. पण ॲक्च्युली आता मी तुम्हाला पॉईंट डिटेक्ट करून सांगतोय. इलेक्ट्रॉन स्पिन क्वांटम नंबर ms. बरोबर, दॅट्स द स्पिन ऑफ इलेक्ट्रॉन. आणि त्याला स्पिन अँग्युलर मोमेंटम असं पण म्हणतात. ठीक आहे. मग आता याच्यामध्ये स्पिन ऑफ इलेक्ट्रॉन, स्पिन क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू काय असतात, तर 2च व्हॅल्यू असतात. एक तर +½ आणि दुसरा काय असणार आहे, -½ इट हॅज ओनली 2 व्हॅल्यूज. स्पिन क्वांटम नंबर हॅज व्हॅल्यूज, एक तर +½ असेल किंवा -½ +½ म्हणजे पॉइंटिंग अप अँड डाऊन पॉइंटिंग डाऊन. गेट इट, अंडरस्टूड इवन. आणि त्यानंतर एक दॅट्स अ प्रिन्सिपल आहे, कोणतं, पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल. ते मी आता सांगितलं तुम्हाला. इन अँड ऑर्बिटल नो टू, दॅट्स मॅक्झिमम ऑफ द 2 इलेक्ट्रॉन अँड दे मस्ट हॅव द अपोजिट स्पिन. म्हणजे त्या 2 इलेक्ट्रॉन जर का असतील ऑर्बिटलमध्ये, तर त्यांचा स्पिन क्वांटम नंबर काय असणार आहे, डिफरंट असणार आहे, अपोजिट स्पिन असणार आहे. एक +½ असेल, एक काय असेल, -½. आता तुम्हाला सेप काय विचारणार नाही, सेप इम्पॉर्टंट नाहीये. ओके. हां, आता याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय पहा, तर हे तुम्हाला सबसेस, सम ऑफ ऑर्बिटल 1 4 9 हे इम्पॉर्टंट आहे. आणि अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज, तर अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज काय नोट केल्या याच्यामध्ये, दॅट्स n म्हणजे n = 1, n = 2, n = 3. गेट इट, म्हणजे किती, n² एवढे. तर हे एक इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा आपण. हे 2 कॉलम. त्यानंतर दॅट्स सेप 1s 2s नाही इम्पॉर्टंट. हां, आता इथे काय लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला, तर इथे लक्षात ठेवायचं आहे 1s साठी दॅट्स 1s, बरोबर की नाही. n = 2, 2s 2p. नंतर l = 0, l = 1. गेट इट, n = 3s 3p 3d. त्यासाठी l च्या व्हॅल्यूज काय असेल, 2 1 0. अंडरस्टूड इवन. देन त्याच्यानंतर काय काय अजून, मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज एक लक्षात ठेवावं लागतील, +1 2 -1 2 +1. ओके. हां, आता त्यामध्ये l = 2 म्हणजे 4s 4p 4d 4f. त्यासाठी l च्या व्हॅल्यू लक्षात ठेवा, दिस इज इम्पॉर्टंट. आणि n = हाऊ मच व्हॅल्यूज. ओके, तर हे एक इम्पॉर्टंट आहे. आता हे हाऊ मेनी ऑर्बिटल मेक द n सेल, तर हे एक इम्पॉर्टंट आहे पहा. n = 4 असेल तर सेल किती, 16 असेल ना. 16 तुम्हाला टोटल नंबर ऑफ सबसेल ऑर्बिटल्स. गेट इट, हे लक्षात ठेवा आपण. आणि त्यानंतर हा एक टेबल, हा टेबल वेगळा आहे थोडा.
अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यू. सिम्बॉल दिलाय पहा त्यांनी. दिस इज अ सिम्बॉल. L इज इक्वल टू 0 यस, L इज इक्वल टू 1 P, L इज इक्वल टू 2 D आणि L इज इक्वल टू 3 F. हे इम्पॉर्टंट आहे. आणि त्यांचे ऑर्बिटल्स हे 1 3 5. S साठी किती 1, P साठी 5 3, D 5, F 7. त्यानंतर काय अजून नाही, हे काही इम्पॉर्टंट नाही. ॲटम हॅज द 2 4s व्हॅल्यूज ऑफ 4 क्वांटम नंबर इच. हां, आता समजा का 4s ऑर्बिटल असेल, 4s ऑर्बिटल बरोबर, मग त्याची n ची व्हॅल्यूज किती असेल, n व्हॅल्यू 4. इथे नोट करतो मी. n इज इक्वल टू किती असेल 4, L इज इक्वल टू 0, M इज इक्वल टू 0 आणि 2 इलेक्ट्रॉन्स ना. मग 2 इलेक्ट्रॉन्स म्हणजे काय असेल, s ऑर्बिटल. हा प्लस हाफ, हा मायनस हाफ. ठीक आहे, दिस इज द प्लस हाफ स्पिन क्वांटम नंबर. हा स्पिन. आणि हा इलेक्ट्रॉन असेल तर त्याची स्पिन किती असेल, -1 हाफ. झाली ना 4 क्वांटम नंबर. ओके, पहा इथं नोट केले ते 4, नंतर काय L इज इक्वल टू 0, M इज इक्वल टू 0 आणि काय तिथे. ओके, दॅट्स स्पिन आली का प्लस हाफ मायनस हाफ. ठीक आहे, दिली पाहिजे प्लस हाफ मायनस हाफ. अंडरस्टूड. तर हे असं क्वेश्चन सॉल्व्ह करता आली पाहिजे तुम्हाला. अजून काय दिलंय, साय स्क्वेअर. नाही, हे काही इम्पॉर्टंट नाही, हे नका करू. ओके, हे लक्षात ठेवा. द व्हॅल्यू ऑफ साय स्क्वेअर ॲट एनी इन्फानाइट दॅट्स अ फायनाइट डिस्टन्स फ्रॉम द न्यूक्लियस इज नेवर बी 0. ओके, हे एक इम्पॉर्टंट, म्हणजे जनरल ट्रू फॉल्सला विचारतील. हा, n इज इक्वल टू 4 ना. n इज इक्वल टू 4 म्हणजे किती, 16 ना. 16 म्हणजे 4 सबसेल असेल, 4. n इज इक्वल टू 4 म्हणजे 4 सबसेल. हो, n इज इक्वल टू, एक लक्षात द्या, n इज इक्वल टू 4, n इज इक्वल टू 4, इट हॅज अ 4 सबसेल. हाऊ, तर हे पहा कसं असणार, इकडे लक्ष द्या आता. हा न्यूक्लियस आहे. ह्या न्यूक्लियसमध्ये पहिली, दुसरी, थर्ड अँड फोर्थ. गेट इट. आणि देन समजा आता n इज इक्वल टू हाउ मच. हाँ, आपने क्या पूछा है, n इज इक्वल टू 1, n इज इक्वल टू 2, n इज इक्वल टू 3 आणि n इज इक्वल टू 4 ना. मग n इज इक्वल टू 4 असेल, इट हॅज S, P, D and F. This is the 4s, 4p, 4d and 4f. Total how many cells? That's a subcell. 4 subcell. 4 subcells. Got it answer? Hello, got it answer? N is equal to 4. N is equal to 4. How many subcells? Hello, please reply with answer. N is equal to 4. How many subcells? How many subcell? N is equal to 4. 4 subcell. Which one? 4s, 4p, 4d, 4f. Clear. And how many orbitals? How many orbitals? How many orbitals? तर 4s. ओके, 4s मध्ये किती ऑर्बिटल असतात, एकच. s ऑर्बिटल किती असेल, इथे नोट करतो पहा मी. 4s एकच ऑर्बिटल असेल. 4p, 4p चे किती ऑर्बिटल असतात, 3. बरोबर, 3. 4d, 4d चे ऑर्बिटल किती असतात, 5. 1 2 3 4 5, 1 2 3 4 5, 5 झाले. म्हणजे हे 1, हे 3, हे 5 आणि 4f. 4f has a how many orbitals? 7. 1 2 3 4 5 6 7. 7. काउंट करा. 1 4 9 9 16 16 16 orbitals. 4 subcell. Get it? म्हणजे फॉर्म्युला काय भेटणार आहे, n स्क्वेअर आणि 4. ओके, सबसेल साठी फॉर्म्युला n. इलेक्ट्रॉन्स, हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स, इलेक्ट्रॉन्स किती असेल, टॉइस n स्क्वेअर एवढे इलेक्ट्रॉन्स.
twice n square electrons. How much? किती असेल? 32 electrons. Yes, correct है. 4 subcell, 16 orbitals. N is equal to 4. There will be 4 subcell. There will be 16 orbitals. And how many electrons in N is equal to 4? If N is equal to 4, there is a 32 electrons. Understood? Yes, good. Then next. S orbital are spherical in shape. हा point note करा आपण. This is important. Yes, the S orbital are spherical in shape. Their size increase with increase of n. Size increase with increase of n. Principal quantum number increases, size of atom increases. Okay. Then त्यानंतर next point. Shape. Actually असं shape मध्ये नाही important, पण आता हे तुम्हाला that's 2p 2px बरोबर का? हे shape काही नाही, ड्रॉइंग नाही तुम्हाला काहीच. हा पण काय ते that's p orbital dumbbell shape. Okay, size of dumbbell shape 3p orbital are the same. बरोबर का? The size and energy असं नोट केलं पहा. Size and energy of the dumbbell shape 3p orbital are the same. सर्व सारखे px py pz बरोबर का? xyz xyz साइज एनर्जी ऑर्बिटल काय असते? सेम असते. ओके, दिस इज द डी ऑर्बिटल. हे डी ऑर्बिटल्स आहे आणि डी ऑर्बिटलचे किती सेप आहे? तर डी ऑर्बिटल हॅज अ 5 डी एक्स वाय डी एक्स झेड डी वाय झेड डी एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर डी झेड स्क्वेअर. अंडरस्टूड? देन नेक्स्ट इज अ total how many orbitals? D orbital 5 orbitals associated with the D subcell. D subcell has a 5 orbitals. Which one? dxy ayz xz dx square minus y square and the dz square. Okay, and they have the same energy. The 5d orbital are equivalent in energies. ठीक important आहे. आणि ते कसे more diffuse आहे. diffuse म्हणजेच D stand for diffuse. Okay, understood? Then next is the energy of orbitals. तर हे मी सांगितलं आपलं energy of orbitals. तर energy of orbitals मध्ये हायड्रोजन लाइक ॲटम असेल. हायड्रोजन लाइक ॲटम, where it is written हायड्रोजन ॲटम, हायड्रोजन लाइक ॲटम. तर ओके, दिस इज इम्पॉर्टंट. 2s 2p 3s 3p 3d 4s 4p 4d सर्व सारखेच असतात. विचारला हा क्वेश्चन नीट मध्ये एकदा. अंडरस्टूड? पण जर का हायड्रोजन ॲटम नसेल म्हणजे डिजनरसी असेल, त्यामध्ये डिजनरेट ऑर्बिटल्स हे, आणि जर का हायड्रोजन लाइक ॲटम नसेल म्हणजे मल्टी इलेक्ट्रॉन, तर कोणता रूल फॉलो होणार आहे? एन प्लस इयर रूल. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. एन प्लस इयर रूल. आणि इथं नोट पण केलाय पहा. द लोअर द सम एन प्लस एल ऑर एन ऑर्बिटर द लोअर इज द एनर्जी. अँड इफ 2 ऑर्बिटल्स हॅव द सेम एन प्लस एल व्हॅल्यूज देन orbital with the lower value of n is of lower energy. बरोबर? तर हे एक इम्पॉर्टंट आहे. दिस इज IMP. आणि देन अकॉर्डिंग टू दॅट वन, तर हे पहा 1s 2s 2p 3s बरोबर की नाही? हा हे असं बनवलंय आणि हेच तुम्हाला इकडे झिगझॅग लाईन मध्ये ड्रॉ करून दाखवलंय पहा. दिस इज द झिगझॅग लाईन. ओके, हे झिगझॅग लाईन मध्ये. आता हे काय लक्षात ठेवायची गरज नाही तुम्हाला, मी ते दिले तेच लक्षात ठेवा. बरोबर? आणि हा एक टेबल आहे पाहिजे. आता ह्या टेबलमध्ये हे ऑर्बिटलचे नोटेशन दिले. दिस इज द ऑर्बिटल नोटेशन्स. बरोबर? म्हणजे आता हे काय? दॅट्स 1s 2s बरोबर की नाही? आणि त्यांच्या अकॉर्डिंग टू एन. आणि पाहता इथे एन आणि एलच्या व्हॅल्यू सेम आली ना, पण लोअर एनर्जी हायर एनर्जी कोण आहे? कारण त्यांची एन व्हॅल्यू लो आहे, याची एन व्हॅल्यू हायर आहे. इथे पहा 4 किती आली? लोअर हायर. इथे पण 5 लोअर हायर. ज्याचा एन व्हॅल्यू कमी ती एनर्जी लो, आणि ज्याचा एन व्हॅल्यू हायर एनर्जी. इफ द एन प्लस एल व्हॅल्यू आर इक्वल. गेट इट? म्हणजे हे एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे. 3s 3p 3p 4s आणि 3d 4p. गेट इट? अँड देन त्यांचे एन व्हॅल्यूज आणि त्यांच्या एल व्हॅल्यूज. अंडरस्टूड? आणि एन प्लस एल व्हॅल्यूज. हा टेबल एक इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या.
अंडरस्टूड इवन. त्यानंतर अजून काय पुढे, तर दॅट्स अबव प्रिन्सिपल. गेट इट, दिस इज अबव प्रिन्सिपल. म्हणजे लोएस्ट एनर्जी ऑर्बिटल. लोएस्ट एनर्जी ऑर्बिटल म्हणजे काय, ग्राउंड स्टेट ऑफ एन ॲटम. अबव प्रिन्सिपल अकॉर्डिंग टू द अबव प्रिन्सिपल. ठीक आहे, मग अबव प्रिन्सिपल नोट केलं. इन्क्रीजिंग ऑर्डर ऑफ एनर्जी. ठीक आहे, तर पॉलीज एक्सक्लुजन एक आपण पुढे पाहणार आहे. त्यानंतर द इंक्रीजिंग ऑर्डर ऑफ एनर्जीज ऑफ ऑर्बिटल म्हणजे कोणतं, एन प्लस यल रूल ना, एन प्लस यल व्हॅल्यूज. हे आताच आपण पाहिलं. ओके, देन ऑर्डर ऑफ दिस ऑर्बिटल. नंतर पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल आहे. तर पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल काय सांगतं पहा, नो टू इलेक्ट्रॉन कॅन हॅव द सेम व्हॅल्यूज फॉर द ऑल द 4 क्वांटम नंबर्स. नो टू इलेक्ट्रॉन इन ॲटम कॅन हॅव द सेम सेट ऑफ 4 क्वांटम नंबर्स. तर दिस इज इम्पॉर्टंट. हो, हे इम्पॉर्टंट आहे. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतील, 1 मार्कला क्वेश्चन. ट्रू फॉल्स करेक्ट इनकरेक्ट मध्ये. बरोबर. याचं ओके, अजून एक स्टेटमेंट आहे, ओनली 2 इलेक्ट्रॉन्स कॅन ऑक्युपाय द सेम ऑर्बिटल अँड दे मस्ट हॅव द अपोजिट स्पिन. दिस इज अनदर ऑफ द पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल. ओके, हे एक लक्षात ठेवा, ओनली 2 इलेक्ट्रॉन कॅन ऑक्युपाय द सेम ऑर्बिटल अँड दे हॅव द अपोजिट स्पिन. त्यांची स्पिन अपोजिट असणार आहे. ओके. सॉरी. नेक्स्ट इज अ हर्न्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. हां, त्याच्यामध्ये फायदे नोट केले, किती इलेक्ट्रॉन असतात त्यामध्ये, मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स एन स्क्वेअर, टॉईस एन स्क्वेअर. इथे नोट केलंय पहा. प्रिन्सिपल क्वांटम नंबर एन असेल तर इलेक्ट्रॉन किती, टॉईस एन स्क्वेअर. तर दिस इज इम्पॉर्टंट. हे विचारतील तुम्हाला फॉर्म्युलेशन 1 मार्कला. मॅक्झिमम कॅपॅसिटी ऑफ इलेक्ट्रॉन विथ सेल. हर्न्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. हर्न्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी स्टेटमेंट लक्षात ठेवा. Pairing of electrons in an orbital belong to the same subset does not occur unless each orbital belong to that subset has got the 1 electron each. में थोडक्यात pairing of electron takes place until each orbital of the same subset contain 1 unpaired electron each. Get it? So this is the statement. म्हणजे त्याला काय म्हणायचं, मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. मी थोडक्यात पाहता हे जे नोट केले ना, तर दिस इज रॉंग, हे रॉंग आहे आणि हे करेक्ट आहे. दिस इज करेक्ट अकॉर्डिंग टू हर्न्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. ठीक आहे, म्हणजे हाफ फील्ड आणि फुल्ली फील्ड ऑफ फील्ड सेट जे जनरेट हॅज अ एक्स्ट्रा स्टॅबिलिटी. दिस इज इम्पॉर्टंट. त्यानंतर हे इलेक्ट्रॉनिक रिप्रेझेंटेशन नाही आहे, तुम्हाला नोटेशन हे माहिती आहे, 1s2 2s2 2p6 बरोबर. हां, अपोजिट स्पिन ना, प्लस हाफ मायनस हाफ. एक प्लस हाफ असते अनपेअर्ड आणि जर का इलेक्ट्रॉन पेअर्ड झाला तर ती काय असते, मायनस हाफ. कंडेन्स नोटेशन काय नाही तुम्हाला, ते माहिती इव्हन इझी ते. त्याच्यावर क्वेश्चन म्हणजे कसा क्वेश्चन असेल, एकतर तुम्हाला विचारलं जाईल की हाऊ मेनी इलेक्ट्रॉन्स गेट इट, असा क्वेश्चन. हां, तर हे घ्या, कोणतं आहे, हे एक इम्पॉर्टंट आहे. हां, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ कॉपर अँड क्रोमियम. हे तुम्ही डी आणि एफ ब्लॉक मध्ये पण शिकलेत बरोबर का, डी आणि एफ मध्ये. तर दिस इज इम्पॉर्टंट. हां, यामध्ये पहा आपण काय करतो, दॅट्स 4s2 3d 4 लिहितो ना, तर हे चुकीचं आहे. दिस इज रॉंग. का, लेस स्टॅबिलिटी. मग नोट कसं करायचं, 4s1 3d 5. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. दिस इज करेक्ट. 4s1 3d 5. अंडरस्टूड. 4s1 3d 5. त्यानंतर मग सेम कॉपरसाठी पण 4s2 3d 9. दिस इज रॉंग, हे रॉंग आहे. 4s1 3d 10. इट्स करेक्ट. का, एक्स्ट्रा स्टॅबिलिटी. गेट इट, कारण डी ऑर्बिटल कम्प्लीट भरलंय ना त्यामुळे. आणि वर काय होतं, हाफ फील्ड स्टॅबिलिटी. हे माहिती आहे तुम्हाला इव्हन बरोबर का, याच्यात काही विशेष नाही. डी ब्लॉक मध्ये पाहिलंय तुम्ही, हे दोनच एक्सेप्शन आहे. हो, हाफ फील्ड कॉपर आणि क्रोमियम. आयसोइलेक्ट्रॉनिक, हा हे इम्पॉर्टंट आहे. सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, आयसोइलेक्ट्रॉनिक. दिस इज इम्पॉर्टंट. हा क्वेश्चन तर शुअर MHT-CET मध्ये येणार आहे. MHT-CET हो 2022 ला. हो, कसं असेल पहा आयसोइलेक्ट्रॉनिक मध्ये. हो, मी सांगतो तेवढे 2-3 पॉईंट नोट करा, बस तेवढंच क्वेश्चन असेल. आयसोइलेक्ट्रॉनिक म्हणजे काय, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. पोटॅशियम जर का तुम्ही घेतला, पोटॅशियम मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे, 19.
बरोबर का, 19 इलेक्ट्रॉन आहे पोटॅशियम मध्ये, पण जर का K प्लस घेतला इट हॅज 18 इलेक्ट्रॉन्स, बरोबर 18 इलेक्ट्रॉन्स. मग आता हे 18 इलेक्ट्रॉन्स कुठे असतात, तर 18 इलेक्ट्रॉन्स असतात आर्गॉन मध्ये पण आणि कॅल्शियम मध्ये पण, कंटेनिंग 18 इलेक्ट्रॉन्स जस्ट लाईक द पोटॅशियम. म्हणजे हे सर्व तिन्ही काय आले, आयसो इलेक्ट्रॉनिक. आयसो इलेक्ट्रॉनिक. तर हे लक्षात ठेवा, विच ऑफ द फॉलोइंग इज आयसो इलेक्ट्रॉनिक असं विचारतील. आणि त्यांचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p6 3s2 3p6, बरोबर 18 इलेक्ट्रॉन्स ना, 18 इलेक्ट्रॉन. हे लक्षात ठेवा, हे इम्पॉर्टंट आहे. इवन हा क्वेश्चन विचारला गेला एकदा नीटमध्ये. हा नंतर हे एक इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कंटेन्स, हे काही इम्पॉर्टंट नाही, हे नाही विचारणार तुम्हाला. हा त्यानंतर हा एक क्वेश्चन तुम्हाला विचारता येतील, बरोबर का, राईट द पोटॅशियम आर्गॉन, नाही हे नाही का करू. हा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, दिस इज इम्पॉर्टंट. आयसो इलेक्ट्रॉनिक ना, आयसो इलेक्ट्रॉनिक कोण, निऑन. निऑन मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे, 10 दिले पहा. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती आहे, 10 इलेक्ट्रॉन. मग ऑक्सिजन मध्ये किती असतात, ऑक्सिजन मध्ये 8 असतात ना. मग O2 मध्ये किती झाले, 10. O2 मध्ये 10 झाले, म्हणजे 2 ऍड झाले ना. सोडियम मध्ये किती असतात, 11 मधून 1 गेला, किती झाले, 10, बरोबर. म्हणजे सर्व काय आयसो इलेक्ट्रॉनिक. आणि त्यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s2 2s2 2p6, किती इलेक्ट्रॉन आहे, 10, बरोबर. हे इम्पॉर्टंट आहे, निऑन, ऑक्सिजन 2 मायनस आणि सोडियम 1 प्लस. तर दिस इज आयसो इलेक्ट्रॉनिक, अंडरस्टूड, हे आयसो इलेक्ट्रॉनिक आहे. आता त्याच्यानंतर काय, द एनर्जी डिफरन्स, ओके MCQs आहे. द एनर्जी डिफरन्स बिटवीन द सेल गोज ऑन, काय असणार आहे, इन्क्रीजिंग वेन वी मूव अवे फ्रॉम द न्यूक्लियस. द व्हॅल्यू ऑफ प्लॅंक्स कॉन्स्टंट, व्हॅल्यू किती असते, 6.626 इंटू 10⁻34 जूल. ओके. द शेप ऑफ द पी ऑर्बिटल आर शेप, कसा असणार आहे, डम्बेल शेप. डबल डम्बेल कोण असतो, यप, दिस इज यप ऑर्बिटल, डबल सॉरी ओके पी डम्बेल शेप, डबल डम्बेल डी ऑर्बिटल. स्पेरिकल कोण असतं, एस ऑर्बिटल. नो 2 इलेक्ट्रॉन्स इन एन ॲटम कॅन हॅव द आयडेंटिकल सेट ऑफ 4 क्वांटम नंबर, पॉलीज एक्सक्लुजन प्रिन्सिपल. ओके, अंडरस्टूड. देन त्यानंतर काय, दॅट्स अ प्रिन्सिपल क्वांटम नंबर डिस्क्राइब. प्रिन्सिपल क्वांटम नंबर डिस्क्राइब द साइज ऑफ द ऑर्बिटल. ठीक आहे. सेप नाही, स्पिन क्वांटम नंबर वेगळा आहे. ओरिएंटेशन म्हणजे हा स्पिन. ओरिएंटेशन इन ऑर्बिटल म्हणजे काय, यम, मॅग्नेटिक क्वांटम नंबर. आणि शेप ऑफ ऑर्बिटल काय असेल, यल. गेट इट. आणि साईज कोण सांगतो, प्रिन्सिपल क्वांटम नंबर. त्यानंतर मेक द पेअर कशी मेक करणार तुम्ही, पी ऑर्बिटल कसे असणार, 6 इलेक्ट्रॉन. त्यानंतर चार्ज ऑन इलेक्ट्रॉन -1.6. ओके. देन त्यानंतर लॅमन सिरीज कशामध्ये, अल्ट्राव्हायोलेट रिजन मध्ये. आणि न्यूट्रॉन कोणी शोधला, जेम्स चॅडविक. ओके, दिस इज आन्सर. हे टेक्स्ट बुक मधले, लक्ष द्या, टेक्स्ट बुक मार्क करून घ्या आपण. त्यानंतर अजून काय दिलंय तुम्हाला इथे, कम्प्लीट द फॉलोइंग टेबल. ओके, कम्प्लीट द फॉलोइंग टेबल. मास नंबर किती दिलाय तुम्हाला इथे, 14 आहे. ओके. प्रोटॉन किती असणार आहे, दॅट्स कार्बन मध्ये किती असतात, 6, बरोबर का. प्रोटॉन किती असेल, 6. त्यानंतर कोण आहे, न्यूट्रॉन्स. न्यूट्रॉनचे नंबर कसे कॅल्क्युलेट करायचे, ए मायनस झेड. आणि प्रोटॉन्स म्हणजे काय, झेड. मास नंबर म्हणजे काय, ए मायनस झेड किती होतात सांगा, 8 ना, दिस इज 8. इलेक्ट्रॉन म्हणजे कोण, झेड एवढेच, किती असतील, 6. कार्बन 6 असतात, बरोबर का. लीड 82 असतात. क्लोरीन किती, 17. युरेनियम 92. ऑक्सिजन 8. आणि रेडियम हाऊ मच, रेडियमचा ॲटॉमिक नंबर घ्यायला लागेल. ठीक आहे. पण आता एवढं तर सॉल्व्ह करू शकता तुम्ही, बरोबर का. आता लीड पहा बरं, लीडचा मास नंबर किती, 208. त्याचा प्रोटॉन्स किती असेल, 82. इलेक्ट्रॉन पण 82. आता न्यूट्रॉनचे नंबर कसे काढायचे, ए मायनस झेड म्हणजे किती, 208 मायनस 82, बरोबर. मग आता इथे किती होतील, 6. इथे किती असेल, 2, म्हणजे 126. अंडरस्टूड. तर हे कॉलम तुम्ही भरू शकता, न्यूट्रॉनचे नंबर किती, बरोबर की नाही. त्यानंतर पुढे आता इथे पण काय दिलंय, त्यांनी न्यूट्रॉनचा नंबर दिलाय.
सांगा बरं, आर्गॉन मध्ये किती असेल 22 ना, आर्गॉन 22. कार्बन मध्ये किती असेल 668 ना, दिस इज 8. पोटॅशियम नायट्रोजन मध्ये 7 असतील आणि पोटॅशियम मध्ये किती असेल 21. ओके, न्यूट्रॉनचा नंबर कसा काढायचा, ए मायनस झेड, ए मायनस झेड. आणि हा जो नंबर दिला असतो ना, तर दिस इज ए, आणि हा जो बेसचा नंबर आहे दिस इज झेड. ए मायनस झेड करा, विल गेट द ए मायनस झेड न्यूट्रॉनचा नंबर. ठीक आहे, म्हणजे हे क्वेश्चन असे सॉल्व्ह होतील. अन एलिमेंट एक्स हॅज अ मास नंबर, एक्स ए म्हणजे ए दिलाय आणि किती 6 न्यूट्रॉन आहे, न्यूट्रॉनचा नंबर किती दिलाय 6. देन राईट इज रिप्रेझेंटेशन. बरोबर, म्हणजे हा एक्स आहे. मास नंबर कुठे लिहायचा, ॲट द टॉप 11. आता न्यूट्रॉन किती आहे 6 ना, आणि मास नंबर किती 11. मग झेड कसा काउंट करणार, ए मायनस झेड ना. बरोबर, मग न्यूट्रॉनचा नंबर काय असतो, ए मायनस झेड. मग आता झेड इज इक्वल टू काय, ए मायनस एन ना. गेट इट, म्हणजे किती असेल हे 5. दिस इज 5. ओके, नेम द एलिमेंट दॅट शोज द सिम्पलेस्ट इमिशन स्पेक्ट्रम. कोण आहे सिम्पलेस्ट इमिशन स्पेक्ट्रम, हायड्रोजन. हायड्रोजन, दिस इज आन्सर, हायड्रोजन. स्टेट द हेझेनबर्ग, हे काय विचारणार नाही, स्टेटमेंट नाही. आयसोइलेक्ट्रॉनिक, आयसोइलेक्ट्रॉनिक कसे शोधायचे, निऑन, निऑन किती इलेक्ट्रॉन आहे 10. ऑक्सिजन किती 8 अधिक 2 10. सोडियम 11 1 गेला 10. हे आयसोइलेक्ट्रॉनिक आहे. इथे आहे का आर्गॉन 18. मग क्लोरीन 2 मायनस ना, क्लोरीन 17 18 19 झाले 19. पोटॅशियम 18, हा मॅच होत नाही त्यामध्ये, हा 19 आहे त्यामुळे हे नाही. गेट इट, ऑर म्हटले ना त्याने, दिस इज ऑर. म्हणजे कोण आहे, हा आयसोइलेक्ट्रॉनिक आहे, हा नाही. आयसोइलेक्ट्रॉनिक म्हणजे काय, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन. हा IMP क्वेश्चन हा, दिस इज इम्पॉर्टंट, तर नोट करून घ्या. MHT-CET ला हा क्वेश्चन विचारणार तुम्हाला एक्झाम मध्ये. अंडरस्टूड एव्हरीवन. नेक्स्ट क्वेश्चन, डिफरन्शिएट आयसोटोप आयसोबार्क, हे नाही काय विचारणार. ड्रॉबॅक्स मेरिट याबद्दल मी सांगितले तुम्हाला सर्व. अजून काय वर इथे काय राहतंय का, हा, एनॉमलस बिहेवियर ऑफ कॉपर अँड क्रोमियम. आठवतं का, कॉपर बद्दल क्रोमियम बद्दल मी आता सांगितलंय. बरोबर, हा. मग सांग क्रोमियम बद्दल काय असणार आहे. ओके, क्रोमियम 3D5 4s1, आठवतंय का, 3D5 4s1 क्रोमियम. आणि कॉपर मध्ये 3D10 4s1. अंडरस्टूड. त्यानंतर राईट द ऑर्बिटल नोटेशन फॉर इलेक्ट्रॉन इन ऑर्बिटल विथ फॉलोइंग क्वांटम नंबर. n इज इक्वल टू 2. बरोबर, मला सांगा l इज इक्वल टू 0 असेल तर यस, 1 असेल p, 2 असेल d, 3 असेल f. मग आता यासाठी नोटेशन काय असेल, दिस इज द 2p. यासाठी नोटेशन काय असेल 4d. यासाठी नोटेशन काय असेल, दिस इज द 3d. बरोबर, दिस इज अकॉर्डिंग टू द ऑर्बिटल नोटेशन. गेट इट, n इज इक्वल टू 2, l इज इक्वल टू 1 म्हणजे 2p, n इज इक्वल टू 4 आणि l इज इक्वल टू 2 म्हणजे 4d. कारण l इज इक्वल टू 2 म्हणजे d ऑर्बिटल आणि n इज इक्वल टू 3, l इज इक्वल टू 2 काय असेल 3d ऑर्बिटल. राईट द इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ आयर्न. आयर्न बद्दल काय ना 1s2 2s2 2p6 3s2 अशा पद्धतीने. गेट इट, म्हणजे आयर्न बद्दल काय असेल, दॅट्स 3d6 4s2 असेल. Fe2+ बद्दल काय असेल, आता 2 इलेक्ट्रॉन काढायचे ना, म्हणजे 3d6 4s0 असेल. आणि Fe3+ बद्दल काय असेल 3d5 4s0. अंडरस्टूड. हां, हे लक्षात ठेवा, हे आपण डी मध्ये पण पाहिलं ना, डी आणि एफ मध्ये पण. हां, त्यानंतर काय, राईट द कंडेन्स ऑर्बिटल नोटेशन इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन, हे तर नोट करू शकता. ड्रॉ सेफ म्हटलंय. हां, आता इथे लक्ष द्या, n इज इक्वल टू 3 असेल, व्हॉट इज द l अँड m व्हॅल्यूज. मग n इज इक्वल टू 3 असेल तर l इज इक्वल टू किती व्हॅल्यू असेल 0 1 2. गेट इट. आणि जर का l इज इक्वल टू, आता l इज इक्वल टू 0, मग m इज इक्वल टू हाऊ मच 0.
मग L इज इक्वल टू 1, M इज इक्वल टू -1, 0, +1. अजून कोणती? L इज इक्वल टू 2, मग M इज इक्वल टू -2, -1, 0, +1, +2. बरोबर. तर दिस इज द व्हॅल्यूज. लक्षात राहील सर्वांना हे? हो, म्हणजे N इज इक्वल टू 3, तर L इज इक्वल टू 0, 1, 2, म्हणजे 3 व्हॅल्यूज ना. पण L इज इक्वल टू 0, तर M इज इक्वल टू 0, L इज इक्वल टू 1, तर M इज इक्वल टू -1, 0, +1, L इज इक्वल टू 2, तर M इज इक्वल टू -2, -1, 0, +1, +2. ओके. देन अजून काय विचारलंय तुम्हाला? इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इज रिटर्न ॲज 1s2, 2s2, 2px2, 2py1, 2pz1. आणि हे का नाही? बरोबर का? 1s2 का? अकॉर्डिंग टू द हंट्स रूल. दिस इज अकॉर्डिंग टू हंट्स रूल. हंट्स रूल ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी. गेट इट? हंट्स रूल नुसार. राईट द प्रिन्सिपल क्वांटम नंबर नोट. शॉर्ट नोट विचारले तिथे, ते काही इम्पॉर्टंट नाही. मी जस्ट तुम्हाला थेरॉटिकल नाही. आता त्यांनी काय विचारलंय? मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन प्रेझेंट इन एम सेल, गिव्ह देअर डिस्ट्रीब्युशन सेल, सबसेल अँड ऑर्बिटल्स. ठीक आहे. आता एम सेल म्हणजे कोणती? KLMN. मग N इज इक्वल टू 1, 2, 3, 4, म्हणजे M इज इक्वल टू 3 ना. म्हणजे N इज इक्वल टू किती आली? 3. मग N इज इक्वल टू 3 असेल सेलचा मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. इलेक्ट्रॉन किती असतात? टॉईस N² एवढे इलेक्ट्रॉन्स. मग सांगा टॉईस N² किती होतील? 3चा स्क्वेअर 9, 18 इलेक्ट्रॉन्स येतील ना. मॅक्झिमम 18 इलेक्ट्रॉन्स. आन्सर भेटलं. गिव्ह देअर डिस्ट्रीब्युशन इन सेल, सबसेल अँड ऑर्बिटल. ठीक आहे. आता सेल तर माहीत झाली ना. सबसेल म्हणजे काय असणार आहे? दिस इज अ 3s, 3p आणि 3d. बरोबर. आणि आता त्यांच्यामध्ये ऑर्बिटल्स. ओके, दिस इज ऑर्बिटल 3s, 3p, 3d. अंडरस्टूड. तर दिस इज अ डिस्ट्रीब्युशन. देन आणि इलेक्ट्रॉन कसे भरतील? नाही, असं नाही. डिस्ट्रीब्युशन नाही, तसं नाही काय विचारलं. ठीक आहे. त्यानंतर काय विचारलं अजून? अनपेड इलेक्ट्रॉन्स. बरोबर. इंडिकेट द अनपेड इलेक्ट्रॉन्स. अनपेड इलेक्ट्रॉन्स इन कशामध्ये? सिलिकॉन. सिलिकॉनमध्ये अनपेड इलेक्ट्रॉन किती? तर सिलिकॉन पाहता कसं असणार? सिलिकॉन टोटल 14. हाऊ मच? 1s2, 2s2, 2p6, 3s2 आणि 3p हाऊ मच? 2. मग आता हे 3p2 आहे. बरोबर. किती ऑर्बिटल आहे? 3. मग 1 आणि 2 किती इलेक्ट्रॉन झाले सिलिकॉनमध्ये? 2 इलेक्ट्रॉन. बरोबर. सिलिकॉनमध्ये किती? 2. मग क्रोमियममध्ये तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता ना. बरोबर का? क्रोमियममध्ये किती असेल? ठीक आहे. मी सांगू का क्रोमियममध्ये? तर क्रोमियममध्ये किती असतात? 3d, 5, 4s, 1. मग आता हे 5 डीचे किती जातात टोटल? 1, 2, 3, 4, 5. 5 अनपेड ना. 1, 2, 3, 4, 5 आणि 4s 1. टोटल किती झाले? 6 इलेक्ट्रॉन अनपेड. बरोबर. 6 इलेक्ट्रॉन काय आले? अनपेड. हो, घ्यायचंय PYQs घ्यायचेत. एकच मिनिटं फक्त. An atom of element contain 29 electrons. 29 इलेक्ट्रॉन्स आहे आणि न्यूट्रॉन्स 35 आहे. नंबर ऑफ प्रोटॉन्स किती असेल? जेवढे इलेक्ट्रॉन तेवढेच ना. 29च असतील. आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं असेल? 29. मग 29 म्हणजे कोण असेल? कॉपर. 29. हाऊ मच? 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p6. त्यानंतर कोण असेल? 4s1 आणि देन 3d10. आठवतंय का सर्वांना? हे ॲनोमोलस आहे ना, हे कॉपर. बरोबर का? 29 कोण आहे? कॉपर. आणि कॉपर जर का 29 असेल तर ॲनोमोलस असणार ना. 4s1, 3d10 फुलफिल स्टॅबिलिटी. अंडरस्टूड? येस, करेक्ट आहे. बरोबर सांगता आपण. 6 अनपेड इलेक्ट्रॉन आहे. कशामध्ये? क्रोमियममध्ये. हो. आणि 2 कोणामध्ये? सिलिकॉनमध्ये. गुड. देन नाउ स्टार्ट द MCQs. आता आपण काय करू? काही MCQs घेऊ. ठीक आहे. आणि एक नंतर इकडे एक नोट आहे पाहता. ही सिनॉप्सिस नोट आहे. ठीक आहे. तर ही एक तुम्हाला दाखवायची होती मला, पण आता ठीक आहे. N² पहा. टॉईस N² एवढे इलेक्ट्रॉन्स आहे. गेट इट. नंतर हे साय फंक्शन्स आहे, वेव्ह फंक्शन्स आहे, मॅक्झिमम नंबर ऑफ ऑर्बिटल इलेक्ट्रॉन्स. ओके. देन त्यानंतर काय? अझिमुथल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज कशा असतात? बरोबर.
त्यानंतर प्रिन्सिपल क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज कशा असतात, ओके, मॅग्नेटिक क्वांटम नंबरच्या व्हॅल्यूज कशा असतील, त्यानंतर त्यांच्या एन पी ओ, ओके, त्यानंतर 1s 2s, ओके, 3s ऑर्बिटल, हे त्यांचे सेप आहे, dxy dxz yz, बरोबर, dx स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर, रूल्स ऑफ फिलिंग द ऑर्बिटल्स, ओके. तर दिस इज द 1s2 2s2 2p6 3s2, बरोबर, हे जिगजॅग आहे, ओके, ठीक. दिस इज द फर्स्ट पिरियड. पहा, मी तुम्हाला व्हर्टिकल ड्रॉ करून दाखवलंय, इथे हॉरिझॉन्टल आहे, बरोबर का. फर्स्ट पिरियड, सेकंड पिरियड, नंतर हर्ट्झ लॉ ऑफ मॅक्झिमम मल्टिप्लिसिटी, नंतर स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी म्हणजे कशी असेल, हाफ फिल्ड स्टॅबिलिटी ऑफ द ऑर्बिटल, गेट इट. अँड देन दिस इज द टेबल. ओके, कन्सेप्ट ऑफ सबसेल. सबसेल कशा असतील, सेल, सबसेल, त्यांचं डेझिग्नेशन काय असेल, मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन किती असतात, 2 × ट्वाईस L+1, एस मध्ये 2, पी मध्ये 6, डी मध्ये 10, एफ मध्ये 14. ओके, हायड्रोजन ॲटम आहे, त्यांचं वेव्ह फंक्शन काय असणार आहे. आणि देन जी फर्स्ट बोर ऑर्बिट आहे त्यांची रेडियस किती असेल, 0.53. हां, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. बोर्स फर्स्ट रेडियस 0.53 अँगस्ट्रॉन. देन तुम्ही पिकोमीटरमध्ये कन्वर्ट करू शकता. क्वांटम नंबर्स, तर क्वांटम नंबर म्हणजे काय, प्रिन्सिपल क्वांटम नंबर, त्यानंतर त्याच्या व्हॅल्यूज किती असतात, त्यानंतर अझिमुथल, शेप ऑफ द ऑर्बिटल, अँग्युलर मोमेंटम हा एक पार्ट आहे, आणि एस ऑर्बिटलमध्ये मॅक्झिमम इलेक्ट्रॉन किती. स्पिन क्वांटम नंबर एक आहे की त्यांच्या व्हॅल्यूज +½ आणि -½ असतात. हा फॉर्म्युलाचा एक वापरलाय तुम्ही ना, बोर्स मॅग्नेटॉन, म्यू इफेक्टिव्ह. एन म्हणजे काय, अनपेड नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. ऑल इलेक्ट्रॉन पेअर्ड असेल तर काय असणार, डायमॅग्नेटिक. जास्तीत जास्त अनपेअर्ड म्हणजे फेरोमॅग्नेटिक. एलच्या व्हॅल्यूज काय असतात, 0 to, ओके, -L 2 + L इन्क्लुडिंग 0, ठीक आहे. नंतर डिजनरसी ऑफ ऑर्बिटल्स आहे. हां, पी ऑर्बिटल. मग पी ऑर्बिटल मध्ये L = 1, L = 1, गेट इट. पी ऑर्बिटल हॅव द 3 ओरिएंटेशन्स. ओके, px py pz. नंतर स्पेरिकल रेडियल नोड्स, त्यामध्ये आता हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे, नोट करून घ्या. हा नीटसाठी इम्पॉर्टंट आहे. हा दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. n - L - 1 आणि देन दिस इज द L. तर दिस इज द नोडल प्लेन, दिस इज द स्पेरिकल किंवा रेडियल नोड, दिस इज द फॉर्म्युला. तर हा फॉर्म्युला घ्या, दिस इज इम्पॉर्टंट, आणि हा नीटसाठी इम्पॉर्टंट आहे, नीट एक्झामला, नीट आणि जेई मेनला पण. हा, नीट ॲज वेल ॲज द जेई मेन्स. इथे नोट करतो मी, नीट अँड जेई एक्झाम, दिस इज इम्पॉर्टंट फॉर्म्युला. ठीक है, अबव प्रिंसिपल से हंट्स रूल है, n+L वैल्यूज है. ओके, नेक्स्ट इज अ पॉलीज एक्सक्लूजन प्रिंसिपल है. नो टू इलेक्ट्रॉन कैन हैव द सेम वैल्यू फॉर ऑल क्वांटम नंबर. एक क्वांटम नंबर शुड बी डिफरंट असेल. पहा, ऑर्बिटल सेम असेल. हेलियम पहा, हेलियम मध्ये काय आहे, n = हाऊ मच, 1, म्हणजे 1, दिस इज 1, दिस इज 0, दिस इज 0. पण हे काय, दिस इज +½ -½ मग स्पिन क्वांटम नंबर should be different. स्पिन क्वांटम नंबर should be different in the same orbital. एकाच ऑर्बिटल मध्ये इलेक्ट्रॉन असेल तर स्पिन क्वांटम नंबर काय असतो, ऑलवेज डिफरंट असतो. आता पहा, क्रोमियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे, लेस स्टेबल आहे, दिस इज मोस्ट स्टेबल ना, 4s1 3d5, मोस्ट स्टेबल, मोर स्टेबल. आणि ते जर का तुम्ही फाइंड आउट केलं कशाबद्दल, ओके, दॅट्स ओके कॉपर. तर कॉपरमध्ये काय असणार आहे, 3d9 4s2, लेस स्टेबल आहे. पण ते 3d10 4s1, दिस इज मोस्ट स्टेबल, गेट इट, दिस इज मोस्ट स्टेबल. अंडरस्टूड इवन. देन हा टेबल आहे.
Then now start the PYQs. Oh, now start the PYQs. Okay, 2021 MCQs. चला घ्या क्वेश्चन. एक नंबर 2021 चा आहे. प्लीज गिव मी आन्सर. 2021 20 सप्टेंबर शिफ्ट 1 मॉर्निंग शिफ्ट आहे. हो बेटन. ओके, देईन मी PDF आपल्याला. मला आन्सर द्या ना क्वेश्चन नंबर 1 चं. हो, क्वेश्चन नंबर 1 चा आन्सर द्या. Identify an orbital with the quantum number n is equal to 4, l is equal to 3. कोण सांगेल मला n is equal to 4 म्हणजे किती? n is equal to 4 आणि l is equal to 3. एक लक्ष द्या. l is equal to 0 1 2 3 म्हणजे l is equal to 0 s p d f. ओके, दिस इज अ टेबल. हा टेबल नोट करून घ्या आपण. त्यांच्यामध्ये अझिमुथल क्वांटमचे व्हॅल्यूज आहे. मग आता l इज इक्वल टू 3 असेल तर काय असेल? f ना. l इज इक्वल टू 3 म्हणजे कोण? f. तर हे काय असेल? 4f. 4f. काय सांगताय आपण? l इज इक्वल टू 3 ना. 0 1 2 3. 4d कसं असेल सुमित? सुमित 4d कसं असेल? n इज इक्वल टू 4 l इज इक्वल टू 3 ना. सुमित स्क्रीन चेक कर एकदा. स्क्रीन बरोबर आहे का? हॅलो, स्क्रीन बरोबर आहे का? विजिबल आहे का स्क्रीन? 4d 4f दिसतंय व्यवस्थित आपल्याला? हां, इथे टेबल नोट करा ना. हा टेबल l इज इक्वल टू 3 इथे नोट केलंय पहा मी. l इज इक्वल टू 3 असेल तर ऑर्बिटल काय असेल? f ना. बरोबर. म्हणजे हा काय सांगतो? 4 म्हणजे हा n प्रिन्सिपल क्वांटम नंबर आणि f साठी काय असणार आहे? l इज इक्वल टू 3. बरोबर. दिस इज अ l इज इक्वल टू 3. l इज इक्वल टू 3. गेट इट? अंडरस्टूड? हां, मग प्लीज गिव मी आन्सर. हां, कोणता ऑप्शन आहे? फर्स्ट ऑप्शन इज अ करेक्ट. गुड. 4f. बरोबर. आता इथे सांगा बरं. ओके, 4 ना. तर हे 4 म्हणजे ह्या p साठी किती असेल? तर p साठी l ची व्हॅल्यू किती असेल? 1 आणि ह्या s साठी l ची व्हॅल्यू 0, d साठी l ची व्हॅल्यू किती असेल? 2. पण इथे सर्वांसाठी किती व्हॅल्यू ही? 4. म्हणजे सर्वांसाठी n ची व्हॅल्यू किती? 4च. बरोबर. n ची व्हॅल्यू किती? 4. पण l च्या व्हॅल्यू चेंज होणार आहे. बरोबर. मग 4p साठी l ची व्हॅल्यू 1 असेल, 4s साठी l व्हॅल्यू 0 आणि 4d साठी l ची व्हॅल्यू 2 आणि n इज इक्वल टू 4. येस, गुड. गुड, करेक्ट. ए ऑप्शन इज अ करेक्ट. गुड. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 2. The correct set of first 3 quantum numbers for the unpaired electron of chlorine atom is. आता क्लोरीन ॲटम शोधायचा आहे तुम्हाला. क्लोरीन ॲटम मधला अनपेअर्ड इलेक्ट्रॉन आणि त्याचे फर्स्ट 3 क्वांटम नंबर्स. ठीक आहे. आता क्लोरीन बद्दल नोट करेन मी. Cl. क्लोरीन किती असणार आहे? 17. 1s2 2s2 2p6 3s2 हाऊ मच? 3p5. बरोबर. 3p5. आता 3p5 चे म्हणजे किती ऑर्बिटल आहे? p चे 3 ऑर्बिटल ना. बरोबर. 3p ऑर्बिटल किती असेल? 1 2 3 4 5. त्यापैकी अनपेड इलेक्ट्रॉन कोणता आहे? हा इलेक्ट्रॉन अनपेड आहे. दिस इज अनपेड इलेक्ट्रॉन. बरोबर. अनपेड इलेक्ट्रॉन. आता ह्या इलेक्ट्रॉन बद्दल विचारलंय तर मला सांगा यासाठी हा इलेक्ट्रॉन किती ऑर्बिटल मध्ये? 3 नंबरच्या ऑर्बिट मध्ये ना. बरोबर. किती नंबरच्या ऑर्बिट मध्ये? 3. हा नंबर 3 म्हणजे ह्या इलेक्ट्रॉनची n व्हॅल्यू किती झाली? n इज इक्वल टू झाली 3. मग l इज इक्वल टू हाऊ मच? तर l इज इक्वल टू 0 p साठी, l इज इक्वल टू 1 सॉरी s साठी ना.
L इज इक्वल टू किती असेल 0 S ऑर्बिटल दिस इज S 1 P 2 असेल तर D आणि 3 असेल तर F. मग सांगा किती आहे P ना. मग P साठी L ची व्हॅल्यू किती झाली 1. आता M ची व्हॅल्यू M पण आता हा इथे ना मग M ची व्हॅल्यू इथे किती 0 इकडे किती असते -1 इकडे किती +2 सॉरी +1 +2 नाही +1 दिस इज +1. ओके अंडरस्टूड. मग किती व्हॅल्यू याची M इज इक्वल टू +1. तर घेऊ मग ऑप्शन सांगा प्लीज. आता स्पिन क्वांटम नंबर व्हॅल्यू किती असते +12. अनपेड आहे ना तो अनपेड म्हणजे +12 पण तुम्हाला 3च विचारल्यात ना ह्या 3 विचारल्यात. हां सांगा ऑप्शन सांगा काय. N इज इक्वल टू 2 N इज इक्वल टू 2 आहे का. हे रॉंग आहे. 2 नंबर नाही 3 नंबर पाहिजे. हो दिस इज रॉंग. म्हणजे हा पण नंबर चुकीचा आहे रॉंग आहे. त्यानंतर L इज इक्वल टू आता P ऑर्बिटलला L किती असते 1 ना इथेच रॉंग झालं पाहिजे. दिस इज 0 रॉंग. L इज इक्वल टू 0 असते का P साठी 1 असते ना दिस इज करेक्ट. ऑप्शन नंबर 3 इज करेक्ट. बरोबर लक्षात आलं सर्वांच्या. क्वेश्चन सॉल्व करता आले पाहिजे. 2021 चा क्वेश्चन या समजलं का आपल्याला. एव्हरीवन अंडरस्टूड. हो क्वेश्चन कसे डिझाईन होतात पहा. हा क्वेश्चन नीट मध्ये पण विचारले गेले क्वेश्चन्स आहे. अंडरस्टूड एव्हरीवन. देन नेक्स्ट क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग ऑर्बिटर डेझिग्नेशन इज नॉट करेक्ट. कोणतं नॉट करेक्ट असं विचारलंय. देन N इज इक्वल टू 4 L इज इक्वल टू 3 4 बरोबर आहे का. यस मला सांगा S ऑर्बिटलला L ची व्हॅल्यू किती असते 0 बरोबर. यस L इज इक्वल टू 1 काय असणार आहे P L इज इक्वल टू 2 D आणि L इज इक्वल टू 3 काय असणार आहे F. मग बरोबर आहे का हे 4F साठी F बरोबर आहे हे करेक्ट आहे. N इज इक्वल टू 2 L इज इक्वल टू 0 2S बरोबर आहे का हे 2 आणि हे L इज इक्वल टू 0 S हे पण बरोबर आहे. N इज इक्वल टू 5 हे 5 आणि L इज इक्वल टू 2 D बरोबर आहे हे मग करेक्ट आहे. आता N इज इक्वल टू 4 आहे का आहे. L इज इक्वल टू 2P 4P मग L इज इक्वल टू 2 तर D पाहिजे ना म्हणजे हे चुकीचं आहे. म्हणजे हे P आहे ना हे चुकीचं आहे. इथं काय पाहिजे होतं 4D पाहिजे होतं. नॉट करेक्ट ना. फोर्थ ऑप्शन इज नॉट करेक्ट. 4P नव्हतं पाहिजे ना कारण L इज इक्वल टू 2 असेल. L इज इक्वल टू 2 असेल तर इट इज द D ऑर्बिटल बरोबर. दिस इज द D ऑर्बिटल नॉट अ P ऑर्बिटल. ते P ऑर्बिटल नसेल. P साठी L व्हॅल्यू किती पाहिजे 1 पाहिजे बरोबर. जर का त्यांनी L इज इक्वल टू 1 व्हॅल्यू नोट केली असेल तर यस इट इज करेक्ट. But L is equal to 2 it's for D orbital and why they written as a 4P that's why it is not correct. Understood. Question 2021 चा question या 2021 26 September shift 2. Understood everyone. Then next question number 4th. Maximum number of 4D electrons having spin quantum numbers. आता 4D electrons maximum number of 4D electrons having spin quantum number plus half. 4D ऑर्बिटल्स किती असतात D चे ऑर्बिटल्स किती असतात टोटल 5 बरोबर. मग 1 2 3 4 5 ओके ठीक आहे. हां आता याच्यातले सांगा मला प्लस हाफ ना म्हणजे हा +1 2 3 4 5 6 7 8 9 10 हे सर्व जे इलेक्ट्रॉन्स असतात ना कोणते इलेक्ट्रॉन हे इलेक्ट्रॉन पहा बरोबर. हे इलेक्ट्रॉन की जे इलेक्ट्रॉन कसे प्लस हाफ आहे. ऑल दीज इलेक्ट्रॉन्स आर कसे असणार आहे प्लस हाफ. गेट इट. आणि जे दुसरे इलेक्ट्रॉन्स आहे कोणते पेअरिंग झालेले की जे इलेक्ट्रॉन पेअर्ड अप झाले ते काय असतात मायनस हाफ बरोबर. आणि हे दुसरे इलेक्ट्रॉन्स आहे सेकंड इलेक्ट्रॉन्स दुसरे ते सर्व कसे असतात मायनस हाफ. अंडरस्टूड मायनस हाफ.
मग सांगा आन्सर काय? 5. बरोबर सांगताय आपण. दिस इज द 5. टोटल ओके, हाऊ मेनी इलेक्ट्रॉन? 10 इलेक्ट्रॉन्स. 10. मग 10 इलेक्ट्रॉन पैकी प्लस हाफ किती असेल? प्लस हाफ असतील 5 इलेक्ट्रॉन. आणि मायनस हाफ किती असेल? अर्धे ना, अर्धे. किती झाले? 5 इलेक्ट्रॉन्स. बरोबर. आउट ऑफ द 10 इलेक्ट्रॉन्स टोटल किती इलेक्ट्रॉन असतात 4D मध्ये? 4D कंटेन 10 इलेक्ट्रॉन्स. दिस इज टोटल, दॅट्स अ 5 ऑर्बिटल ना, आणि टोटल इलेक्ट्रॉन किती असेल? 10 इलेक्ट्रॉन्स. मग आउट ऑफ 10 इलेक्ट्रॉन्स हाफ इलेक्ट्रॉन कसे असतील? प्लस हाफ, आणि हाफ इलेक्ट्रॉन मायनस हाफ. हाफ इलेक्ट्रॉन क्लॉकवाईज, हाफ इलेक्ट्रॉन अँटी क्लॉकवाईज. त्यांनी प्लस हाफ विचारलेत, त्यामुळे आपण काय लिहिलं? आन्सर 5. त्यांनी टोटल विचारले असते मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन 4D किती लिहिले असं आपण? दॅट्स 10 आले असते ना. आता हेच जर का 4F बद्दल नोट केलं, 4F हे 7 4F बद्दल इंपा 4F, आणि हे 1 आहे ना, हे 4S बद्दल 4S. बरोबर. 4S ऑर्बिटल मध्ये किती अनपेअर्ड आहे? मग स्पिन किती असेल? प्लस हाफ एकच, कारण S मध्ये किती असतात? 2 ना. S मध्ये 2 पैकी एक प्लस हाफ, एक मायनस हाफ. आणि नंतर 4F मध्ये किती? 7 प्लस हाफ, 7 मायनस हाफ. टोटल किती असतात? 7 ऑर्बिटल, 14 इलेक्ट्रॉन्स. अंडरस्टूड? हां, एवढे क्वेश्चन आहे 2021चे. जनरली जास्त क्वेश्चन याचेच विचारले, क्वांटम मेकॅनिक्स, क्वांटम नंबर. ठीक आहे. तर एवढे क्वेश्चन्स आहे यामध्ये. आणि बाकीचे जे काही क्वेश्चन्स आहे तर ते क्वेश्चन नीट मधले पण काही क्वेश्चन्स आहे, JEE मेन मधले काही क्वेश्चन्स आहे. हो, पण आता तुम्ही सॉल्व करशाल का? मग तुम्हाला मी क्वेश्चन डिस्प्ले करतो फक्त, मग तुम्ही सॉल्व करा. चालेल? हां, पहा आता हे नीटचा पेपर आहे हा. नीट मधले पण क्वेश्चन सॉल्व करा आपण. अंडरस्टूड? हां, आयसोइलेक्ट्रॉनिक विचारले पहा. क्वेश्चन 2021चा आहे. नीट 2021. आयसोइलेक्ट्रॉनिक, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अन आयसोइलेक्ट्रॉनिक? ठीक आहे, करशील का सॉल्व हा क्वेश्चन? आयसोइलेक्ट्रॉनिक म्हणजे काय? सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, सेम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. आठवते का? पहा आता ऑक्सिजन O2 मध्ये किती इलेक्ट्रॉन आहे? ऑक्सिजन 8 असतात ना, आणि 8 + 2 किती झाले? 10 इलेक्ट्रॉन. आणि F मध्ये किती होतात? ओके, फ्लोरीन मध्ये 9 आणि एक ऍड झाला म्हणजे किती होतात? 10. म्हणजे हा आयसोइलेक्ट्रॉनिक आहे, नॉट विचारलंय. सोडियम, सोडियम मध्ये किती असतात? 11. 11 मधून एक गेला ना, +1 म्हणजे काय? 1 लॉस, दॅट्स वाय द 10. मॅग्नेशियम 12, 2 लॉस, हाऊ मच? 10. बरोबर आहे, हे पण आयसोइलेक्ट्रॉनिक आहे. Mn2+, Mn2+ मध्ये किती असतात? 25. मग 25 मधून 2, हाऊ मच? 23. Fe 26 ना, 26 मधून 3, अगेन 23. मग आता एकच राहतो हा. दिस इज ऑप्शन नॉट. कसं पहा? Fe2+, हाऊ मेनी इलेक्ट्रॉन? 26, 2, 24 झाले. आणि Mn2+, 25 असतो ना, Mn चा ॲटॉमिक नंबर 25. 25 मधून ओके 2 लॉस झाले, किती होतात? 23. इलेक्ट्रॉन सेम आहेत का? वेगवेगळे इलेक्ट्रॉन ना, एक हे 24 आणि हे 23. दिस इज नॉट आयसोइलेक्ट्रॉनिक, नॉट आयसोइलेक्ट्रॉनिक. अंडरस्टूड? तर दिस इज द क्वेश्चन ऑफ द, हा येतात ना नीटचे क्वेश्चन, CET मध्ये पण येतात. तर नॉट आयसोइलेक्ट्रॉनिक ऍक्च्युली येतात म्हणजे सिलेक्टेड, एवढे जास्त काही क्वेश्चन नाहीत, पण थोडे थोडे क्वेश्चन. ठीक आहे. हां, काही डाऊट आता? तुम्ही करशाल का सॉल्व काही क्वेश्चन्स? पहा हे क्वेश्चन्स आहे, नीटचा क्वेश्चन आहे हा. तर तुम्ही पहा असं सॉल्व करा काही क्वेश्चन्स. हा हो, मी क्वेश्चन डिस्प्ले करतोय पाहिजे. तर यस, तुम्ही ट्राय करा, मी सॉल्व करून देईन. ठीक आहे. आता हे तर सांगू शकता 2 इलेक्ट्रॉन ऑक्युपाइंग द सेम ऑर्बिटल आर डिस्टिंग्विश्ड बाय काय असेल? स्पिन क्वांटम नंबर. बरोबर. 2 इलेक्ट्रॉन्स ऑक्युपाइंग द सेम ऑर्बिटल आर डिस्टिंग्विश्ड बाय द स्पिन क्वांटम नंबर. स्पिन क्वांटम नंबर शुड बी डिफरंट. आता हाऊ मेनी इलेक्ट्रॉन कॅन फिट इन द ऑर्बिटल फॉर n इज इक्वल टू 3, l इज इक्वल टू 1? सांगा बरं. n इज इक्वल टू 3 आणि l इज इक्वल टू 1 म्हणजे कोणतं? 3p. बरोबर का? मग 3p मध्ये किती इलेक्ट्रॉन बसतात जास्तीत जास्त? किती सोपा क्वेश्चन आहे पहा. बरोबर. 1, 2, 3, 4, 5, 6. आन्सर काय असेल? 6.
बरोबर. आता हेच मी कशासाठी सांगणार आहे, जर का हे असेल दॅट्स 3s, हे काय असेल 3d आणि दिस इज 4f. व्हॅल्यू फक्त चेंज होणार आहे एलच्या. बरोबर. पहा किती इझी क्वेश्चन आहे, 2016चा आहे. 8 नंबर तर सॉल्व्ह करू शकता तुम्ही. बरोबर का. 2016चा क्वेश्चन आहे. डी ऑर्बिटल हॅव द इलेक्ट्रॉन डेन्सिटी अलॉंग द एक्सिस. बरोबर. कोणता असणार आहे, डी झेड स्क्वेअर डी एक्स स्क्वेअर मायनस वाय स्क्वेअर. अँग्युलर मोमेंटम याबद्दल सांगेन मी तुम्हाला. बरोबर. मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स. बरोबर. आता n इज इक्वल टू 3, l इज इक्वल टू 1 म्हणजे काय आलं, 3p झालं ना, 3p. मग 3p ऑर्बिटल किती असणार आहे, दिस इज द 3p. बरोबर. आता 3p मध्ये m चे व्हॅल्यू नोट केली ना, दिस इज m. मग m व्हॅल्यू ही -1 0 +1. मग आपल्याला याबद्दल विचारलंय, मॅक्झिमम नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, किती इलेक्ट्रॉन असतात त्यामध्ये, जास्तीत जास्त 2 ना. बरोबर. जास्तीत जास्त किती असतात, 2. आता इकडे पण असतात 2, पण आता हे आपल्याला नाही विचारलं. m इज इक्वल टू -1 दिलंय ना, -1 दिलंय. मग किती इलेक्ट्रॉन असतात, मॅक्झिमम इलेक्ट्रॉन 2. क्वेश्चन नीटचा क्वेश्चन 2013. ठीक आहे. तर एवढे नीटचे क्वेश्चन आहे. पहा नीटला पण कमी, कारण एकच पेपर असतो ना, त्यामुळे नीटचे क्वेश्चन आहे. त्यानंतर अजून कशाचे क्वेश्चन आहे, जेई मेनचे काही क्वेश्चन्स आहे. हा क्वेश्चन जेई मेनचे क्वेश्चन्स. जेई मेनचा हा क्वेश्चन एनव्हीटी क्वेश्चन आहे, न्यूमेरिकल व्हॅल्यू टेस्ट. इथे ऑप्शन नसतात. हो बरोबर आहे. चला तर मी थांबेन आज इथे. बाकीचे क्वेश्चन उद्या सॉल्व्ह करू आपण. ठीक आहे. तर हे एनव्हीटीचे क्वेश्चन्स आहे, तर उद्या आपण वेळ भेटला तर नक्कीच सॉल्व्ह करू सर्व क्वेश्चन्स. गेट इट. पण तुम्ही पण काही क्वेश्चन सॉल्व्ह करा. पहा अंडरस्टूड इव्हन. हो, कारण हे क्वेश्चन पण इम्पॉर्टंट आहे, जेई मेनसाठी नीटसाठी पण. ओके. देन आणि बाकीचे क्वेश्चन मग आपण सॉल्व्ह करू. तर हे सर्व क्वेश्चन एकदा जस्ट चेकआउट करा फक्त आपण आणि सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. हे सर्व क्वेश्चन जेई मेनचे क्वेश्चन्स आहे. त्यातले बरेचसे क्वेश्चन ॲज इझी क्वेश्चन्स आहे, ते तुम्हाला विचारतात. ओके. चालेल. मग मी थांबेन आज इथे. हो उद्या रिझल्ट आहे. बेस्ट ऑफ लक. गुड विशेस टू एव्हरीवन. ओके. देन आणि सर्व पास होणार आहे, त्यामुळे उद्या मला रिझल्ट सांगा आपण. हो, उद्या आपण लाईव्ह सेशन ठेवू, दुपारी ठेवूच. ठीक आहे, दुपारनंतर. हो चालेल. तर त्यावेळेस मला तुम्ही तुमचा स्कोअर सांगा प्लीज. ओके. थँक्यू. आणि अभ्यास करा सर्वांनी, स्टडी चांगला करा. नेक्स्ट चॅप्टर आपण पाहू उद्या वेळ भेटला तर मग मेंटी क्यूज घेऊ.